नमस्कार. या 6व्या मागोळी मुले साहित्य संमेलनासाठी आपले स्वागत करत आहे मी. आणि परिसंवादाचा विषय जो आहे 2020 मधला बालवाडी मुलं, हा ललित सरांनी आम्हाला सुचवलेला विषय इतका चांगला होता. चांगल्या एक अमृत आपल्या लोकांसमोर मांडता येईल की कोकण आणि सिंधुदुर्ग यामध्ये किती सुधारणा करता येतील, काही धोके आहेत जे आपण आता ओळखू शकतो आणि या विषयाची आपण चर्चा करणार आहोत. तर माझा पहिला प्रश्न नितीन साळुंखे यांना जातो. नितीन, तू आता बऱ्याचदा कोकणामध्ये ये जा करत असतो, तुझं वास्तव्य मुंबईमध्ये असतं. ठीक आहे, मी नितीनचा प्रश्न विचारतो, नितीन तिथे बसून उत्तर देऊ शकतो. तर 2020 नंतरचा जो निरोप तू बघतोयस, आता रस्ता इतका प्रचंड वेगाने वाढते आणि अनेक बांधकामं होत आहेत आणि अनेक जुनी घरं पाडली जात आहेत, झाडं तोडली जात आहेत. तर ह्याच्या पुढे तुला काय चित्र दिसतंय? कारण ह्याच्यामध्ये रेल्वेमुळे आपल्याकडे कोकणामध्ये खूप सुधारणा आल्या आणि अनेक बदल घडले. आपल्या इथे चाकरमानी सतत आणि वारंवार गावी जाऊ लागले, त्यामुळे त्यांची गावाची तुटलेली नाळ जोडली गेली आहे. तर ह्या महामार्गामुळे आपल्याला काय दिसतंय, संभाव्य धोके आणि फायदे? आता मी महामार्गाबद्दल बोलतो. पहिली गोष्ट म्हणजे 2020 सालचं तुम्ही कोकण हा विषय ठेवलाय, म्हणजे अवघ्या 6 महिन्यामध्ये असा काय फरक पडणार. माझं म्हणणं आहे की आपण पुढच्या 30 वर्षाचा विचार करू, कारण महामार्ग येत्या 1-2 वर्षांमध्ये महामार्ग तयार होईलच. मला आठवतं मी इतिहासाचा अभ्यास करताना आपल्या ज्या संस्कृती बहरल्या त्या सगळ्या कुठल्या ना कुठल्या नदीच्या काठी बहरल्या. जशी आपली सिंधू संस्कृती, आपण त्याला हिंदू म्हणतो, ही सिंधू नदीच्या काठी जन्मली, बहरली, फुलली, समृद्ध झाली. तर आता नद्या राहिलेल्या आपण ठेवलेल्या नाही. म्हणजे आत्ताचे जे रेल्वे मार्ग आहेत किंवा रस्ते आहेत वाहते, त्या नद्या. आता नद्यांचं जे जे झालं ते ह्या महामार्गाच्या बाबतीत होऊ शकतं. म्हणजे त्याच्याबरोबर समृद्धी येणार आहे, वाईट गोष्टी येणार आहेत, वाईट गोष्टी येणार आहे, समृद्धी येणार. काय घ्यायचं हे शेवटी आपल्यावर त्यावर. आधी माझा मुद्दा महत्वाचा आहे की विकास. की विकास या शब्दाची एवढी चर्चा होते की कधी कधी विकास काळा असतो की काय असं आम्हाला वाटते. मी लेखन म्हणून जेव्हा करतो तर विकासाच्या आपल्या संकल्पना काय असल्या पाहिजे. जेव्हा आता आपण कोकण आता आपण जगाला जोडले जाणार आहोत, महामार्गात आधी जोडलेलं होतं पण आता अधिक प्रशस्तपणे जोडले जाणार आहोत. तर त्या विकासाची कल्पना काय आपली, ह्या स्पष्ट आहेत का, हे माझ्या मनामध्ये शंका आहे. आणि विकास करायचा कोणाचा आहे? कोकणचा विकास हा आता गेली अनेक वर्ष होतोय. कधी कॅलिफोर्निया झाला, मग शांघाय झालं, आता मुंबई पण झालं. पण कॅलिफोर्निया, शांघाय, मुंबई कोकणी लोकांना चालेल का आधी हे पहिलं कोकणी लोकांना कोणी विश्वासात घेतलंय का, तर त्यांचं पण ऐकून घेतलंय का? तर माझं म्हणणं आहे कोकण हे कोकण, तो राहूनच विकास होऊ शकतो, नाही. मग माझं म्हणणं असं आहे की आपण त्या शहराचा, त्या प्रांताचा, त्या विभागाचा विकास न बोलता कोकणी माणसाच्या विकासावर बोलणं अधिक जास्त चांगलं होईल. करेक्ट, बरोबर आहे. तर कोकणी माणसाचाच विकास जे करतायत असे सतीश परब यांना मी विचारतो, कारण त्यांनी त्यांच्याशी बोलताना मला जाणवलं की त्यांनी जवळजवळ 600 ते 700 माणसांना जे मुंबईमध्ये स्थायिक आहेत त्यांनी दिलेल्या व्यवसायामुळे आणि त्यांनी दिलेल्या मदतीमुळे आणि प्रशिक्षणामुळे ते स्थायिक झालेत गावी. तर यासारखी मोठी गोष्ट असू शकत नाही. तर सतीश परब, आपण काही याच्यावरती सांगू शकाल की फक्त तुम्ही फूड प्रॉडक्ट्समध्ये आहात तर या व्यतिरिक्त आणखी काही करता येईल का जेणेकरून सर्वांगीण विकास पाहिजे? कारण आपण फक्त पर्यटन याबद्दल बोलतो, त्यानंतर फूड प्रोसेसिंग बद्दल बोलतो, पण कम्प्लीट पूर्णपणे इकॉनॉमी कंट्रोल होत नाही आपल्या गावामध्ये. तर त्यासाठी काय करता येईल? सरांनी जसं सांगितलं, जसा विकास येतो तसं त्यामागून काही अपवृत्ती पण येते. आणि सर्वात महत्त्वाचं मला वाटतं की कोकणामध्ये विकास
झाला पाहिजे. तो ऑलरेडी झालेला आहे, फक्त तो लोकांपर्यंत पोहोचत नाही. आणि मालवणी संवर्धनाचं जसं काम तुम्ही सगळेजण करताय, ललित सर असतील, आता आज तुमची सिंधुदुर्ग टीम असेल, मला वाटतं त्यात साईप्रसाद आम्ही मालवणी असेल, सिंधुदुर्ग प्रतिष्ठान असेल, ही सर्व माणसं खूप छान काम करतात मालवणी भाषेच्या संवर्धनासाठी. पण मालवणी भाषेच्या संवर्धनासोबतच मालवणी मुलखाची आणि मालवणी माणसाचा संवर्धनासाठी जर आपण एक प्रॉपर एक नियोजनबद्ध कार्यक्रम जर आखला तर खूप त्यातून वेगळं चित्र निर्माण होईल. गेली 5 वर्ष मला वाटतं त्यात खूप मोठी साथ मला ऋषीची आहे. आम्ही आमच्या खिशातले पैसे टाकून, म्हणजे एका एपिसोडचा जर आजचा जर तुम्ही खर्च बघितला तर 60,000 रुपये एका एपिसोडला आहे. असे 1500 एपिसोड आम्ही आमच्या खिशातून पैसे घालून कोकणातल्या लोकांना सांगण्याचा प्रयत्न केला की तुम्ही मुंबईमध्ये येऊ नका, चाकरमानी म्हणून म्हणू नका, तर कोकणातली जी निसर्ग संपदा आहे, जी काय आपली तिकडे परमेश्वर त्याला देवभूमी आपण बोलतो, तिचा वापर आपण करून कशा पद्धतीत त्यातून पैसा निर्माण करू शकतो आणि एक उद्योजक म्हणून समाजात ताटबंदी मिळू शकतो. मला वाटतं हेच काम संजय यादवराव साहेबांनी गेली 10 वर्ष सुरू केलेलं होतं आणि हे बऱ्याला मलाही बरं अभिमान वाटेल की त्यांच्याच पावलावर पुढे ठेवून आम्ही चालत होतो. आणि खूप बरं वाटलं. म्हणजे जवळपास एक आतापर्यंत 600-700 नाही, जवळजवळ 2,500 ते 3,000 लोक मुंबईतल्या नोकऱ्या सोडून आज सिंधुदुर्गामध्ये, रत्नागिरीमध्ये, रायगडमध्ये संपूर्ण भागात एक शेतीपूरक उद्योग सुरू करत आहेत. आणि ह्या उद्योगातली श्रीमंती एवढी प्रचंड होती की सुरुवातीला जेव्हा म्हणजे असं काही ध्यानात नव्हतं की काय करायचं, पण माझा आदर्श बाबा रामदेव होते तेव्हा. आणि बाबा रामदेवांचं मी बघत होतो की 5 वर्ष ते सास अंतरलो भारलो करत अशा पद्धतीत स्वतःचा ब्रँड केला. 5 वर्ष त्यांनी मार्केट उभं केलं आणि त्यानंतर त्यांनी एक प्रोडक्ट आणायला सुरुवात केली. आम्ही जेव्हा यादवराव आम्ही कधी प्रशिक्षण घेतो तेव्हा लोक पहिलं विचारतात मार्केट कुठे द्या, तुम्ही विकून देणार काय. अच्छा, तेही केलं. मला वाटतं गेल्या वर्षभरात मुंबई आणि पूर्ण महाराष्ट्रात आपले 75 फुटबॉल उभे राहिले आणि त्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात आज कोकणातले जे प्रोडक्ट आहेत ज्याची व्हॅल्यू आपल्याला खूप कमी वाटते, त्या गोष्टी एवढ्या पद्धतीने ती लोक महाराष्ट्र डोक्यावर घेतो. आमच्या 75 दुकानाचं मिळून महिन्याला 1 करोडचा टर्नओव्हर असतो. म्हणजे 1 करोडचा माल दर महिन्याला कोकणातून, सिंधुदुर्गातून पूर्ण देशभरात नव्हे तर जगात जातो. त्याला जर आपण व्यापक दृष्टिकोनातून जर नियोजन केलं, म्हणजे तुम्हाला सांगतो आपली सुकी मच्छी आहे ती पुणे आणि नागपूर विदर्भामध्ये एवढी जोरात चालते ना, म्हणजे एक बांगडा 200-300 रुपयाला जाते. सो प्रत्येक गोष्ट. आणि ज्यावेळी सुवर्णकुटुंब सुरू करायचं तेव्हा माझ्या डोक्यात आमची पिटी होती, आमचं काजू होते, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. पण त्याला एक ब्रँड तयार करायचा आणि तो ब्रँड लोकांपर्यंत पोहोचवायचा असं होतं. पण त्यासाठी मार्केट तयार करणं गरजेचं होतं. म्हणून कार्यशाळेच्या माध्यमातून मातीतली श्रीमंती, मग ते शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल, मत्स्यपालन असेल, अशा सगळ्या गोष्टी ज्यात प्रचंड पैसा आहे आणि आपल्या घरात आपल्या मातीशी सोबत राहून करता येतं, त्या माध्यमातून करत गेलो. आणि म्हणून हे मला वाटतं एक शक्य झालं. आता पुढचा प्रश्न मी सावंत बोसे साहेबांना विचारतो. कारण सतीश सर, तुम्ही म्हणालात की प्रशिक्षण तुम्ही देता आणि त्यांना व्यवसाय वाढवण्याकरता मदत करताय, पण योग्य शिक्षण असेल त्याच्यामध्ये त्यांना मार्केटिंगचं चांगलं ज्ञान आहे, अकाउंटिंगचं चांगलं ज्ञान आहे, त्यानंतर इतर गोष्टींचं पण ज्ञान आहे, तर तो हा व्यवसाय आहे हा फक्त लोकल पातळीवरती न राहता जागतिक पातळीवरती राहील तर अतिशय वेगळ्या पद्धतीचं आणि चांगलं शिक्षण, प्रशिक्षण आणि शिक्षण दोन्हीची गरज आहे. तर त्यासाठी सावंत बोसे सर इन्स्टिट्यूट वगैरे आहेत, तर त्याबद्दल तुम्ही सांगा. आणि तुमच्याकडे कॉम्प्युटरशी निगडीत अनेक कोर्सेस आहेत, तर या व्यतिरिक्त या अनुषंगाने, ह्या विविध व्यवसायांच्या अनुषंगाने तुम्हाला काही कोर्सेस तयार करता येतील का? पहिली गोष्ट जो आपला विषय आहे की 2020 नंतरचा मुलूक काय, मला असं वाटतं की आता उद्योजक बोलत आहेत की कोकणामध्ये माणसं यायला पाहिजे, उद्योजक करायला पाहिजे. सगळ्यात मोठं चॅलेंज आहे की आज काय जी उद्योजक येतात ते म्हणतात माझी मुलं मुंबई शिकणार आणि मी इथे काम करणार, ही जी टोकाची भूमिका चाललेली आहे. त्याच्यासाठी आपल्याला पहिली गोष्ट इन्फ्रास्ट्रक्चर, म्हणजे आपल्या माणसांनी तशी कॉलेजेस अवेलेबल करून दिली पाहिजे, स्कूल अवेलेबल करून दिली पाहिजे, कौशल्यपूर्ण शिक्षण अवेलेबल करून दिलं. मग अशी आपले कुलगुरू 2 टॉपिकमध्ये बोललेले होते की आपल्याला सगळ्यात मोठा
समुद्र किनारा लाभलेला आहे आणि ह्या किनाऱ्या लेवलचा मेडिकल इन्स्टिट्यूशन वगैरे ही आपल्या भागात नसून ती बाहेरच्या पट्ट्यामध्ये आहे. हा सगळ्यात मोठा हे आहे. दुसरीकडे पॅकिंग इंडस्ट्री जसं हे म्हणते तर पॅकिंग इंडस्ट्री आपल्याकडे नाही, मोठ्या प्रमाणात आंबा काजू हे सगळं आहे, पण पॅकिंग इंडस्ट्रीसाठी आपल्याकडे टेक्निकल एज्युकेशन आपण देत नाही आहे किंवा त्याच्याकडे लक्ष दिला जात नाही. किंवा हे जर ऑफिसर आपल्याकडे आले इथे सिंधुदुर्ग राहायची क्षमता जर असेल तर त्या ठिकाणी त्यांच्या मुलांसाठी योग्य असं शिक्षण असलेल्या संस्था आपण अवेलेबल करून दिलेल्या नाही आतापर्यंत. पण आता जो काळ येणारा काळ आहे त्याच्यामध्ये असे अवेलेबल इन्स्टिट्यूट होत आहेत. म्हणजे आज सांगायला आणलं होतं की ह्या सगळ्यामध्ये की आज कलेक्टर जर आले आणि कलेक्टरांची मुलं जर असतील तर सीबीएसई स्कूल आपल्या सिंधुदुर्ग स्टेटमध्ये अवेलेबलच नाहीये किंवा अस्तित्व नाहीये आणि आता ते झालेलं आहे आणि त्याच्यावर त्याची उंची सुद्धा एवढी गाठली पाहिजे की आपला जर कोकण जर बघितला तर कोकण हा एज्युकेशनचा हब असं म्हटलं जातं किंवा जी सगळी विद्वान माणसं तयार होतात ती कोकणामध्येच तयार होतात. सर मला एक प्रश्न विचारायचा की तुम्ही म्हणताय ते सरकारी शिक्षण व्यवस्था जिल्ह्यासाठी काय टेलर मेड कोर्सेस करू शकतात? नाही बरोबर आहे तुमचं म्हणणं. दोन्ही गोष्ट आहे की जर आपल्याकडे चांगले लोक आणायची असतील आणि त्यांना ट्रेन द्यायचं असेल तर त्यांची पहिला अवेलेबिलिटी क्रिएट करायला पाहिजे. त्या लोकांचं पहिल्यांदा रिटेन्शन केलं पाहिजे आणि रिटेन्शन आपण कोकणात करत नाही हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम. आणि रिटेन्शन ज्यावेळी करू त्यावेळी असे जे कौशल्यपूर्ण कोर्सेस आहेत ते आपण वाढवू शकतो. बेसिकली हा प्रयत्न मी माझ्या पर्सनल 2 मिनिटं सांगतो की मला मी बॉम्बेतनं इथनं बाहेर गेल्यानंतर मला त्या गर्दीत राहायचं नव्हतं म्हणून मी कोकणात गेल्यानंतर 2001 साली मी विचार केला की इथे कौशल्यपूर्ण काहीच नाही आहे. हे गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक असायचं मुलांनी काय करायचं म्हणजे मला जर इंजिनिअरिंग करायचं असेल मला माणसं पाहिजे मॅनपॉवर पाहिजे तर मला इंडस्ट्री चालू केली पाहिजे. मग मी ट्रेनिंग इन्स्टिट्यूट चालू केला पण नंतर बघितलं व्यापक स्वरूपात ट्रेनिंग इन्स्टिट्यूट चालू करायला पाहिजे स्मॉल स्केलवरती नाही करायला पाहिजे. मग मला मी 2001 ला माझी संस्था रजिस्टर केली आणि 14 पर्यंत मी सगळा सर्वे करत बसलोय टोटल सिंधुदुर्ग आणि 14 ला पहिल्यांदा टेक्निकल इन्स्टिट्यूट चालू केलं आणि आज मी घरोघरी जाऊन त्यांना सांगतो टेक्निकल इन्स्टिट्यूटची काय गरज आहे. असं करत मी आज 4 टेक्निकल इन्स्टिट्यूट चालू केलेले आहेत आणि मुलांना 100% इंडस्ट्री ओरिएंटेड. आणि 14 वर्ष मी इंडस्ट्रीमध्ये काम केलं त्या इंडस्ट्रीची काय नीड आहे यांना कुठल्या प्रकारची माणसं पाहिजे त्यांच्याकडे काय स्किल यायला पाहिजे ही करण्याची गरज आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जे आता मगाशी कुलगुरूंनी सांगितल्या त्याच्यामधल्या त्या गोष्टी आणि आपण आता सध्या व्यवसायाबद्दल बोलतोय तर व्यवसायामध्ये आपल्या गावाकडच्या मुलांमध्ये उजरेपणा दिसतोय. व्यक्तिमत्व विकास हा झाला पाहिजे. तर इकडे मला ऋषी देसाई हे व्यक्तिमत्व आता आहे आपल्यामध्ये तर तो काही या संबंधात प्रशिक्षण किंवा या मुलांना मार्गदर्शन करू शकतो? मुळात गोष्ट कशी आहे एक लक्षात घेऊया 2020 नंतरच आपण पाहूया पण बेसिकली कोकणातल्या टप्प्यापर्यंत आपल्याला कळलंय का आपल्याकडे काय आहे ते? प्रदीप कबरेसारखा मराठी रंगभूमीवरची सगळी कलावंताची फौज असणारा माणूस आपल्या समोर आहे. अजय यादवराव सारखा महाराष्ट्रातल्या सगळ्या राजकारणाला एकत्र बसवणारा माणूस तेही कसलं श्रेय न घेताना माणूस आपल्या समोर आहे. आबा पेडणेकर असतील इकडे सतीश लळित असतील बाळकृष्ण लळित असतील ज्यांच्या नावावर ज्यांच्या ठेक्यावर गावगाता गझालीसह साताऱ्याचा अख्खा त्या लग्न गीतावर टेका येतो. मुळात आज आपल्याला कोण काय करतोय तेच कळतंय. मला फक्त बसून बोलता येत नाही मला प्रॉब्लेम आहे. आपल्याकडे आपण काय करतो ह्या गोष्टी जर कळत नसतील आणि जर आपण इंडस्ट्री शोधायला नवी विजन शोधायला जर आपण पुढे जाणार असू तर खरंच प्रश्न पडतोय. लहानपणी ज्या ताटात जेवलो त्या ताट आज मला दुपारी 3 वाजता आठवलं. मी आता बारी कव्हर करायला जातोय आळंदी आणि देवीला. आज वारकऱ्यांनी मागणी केली आहे थर्माकोलची ताट नको आम्हाला यावर्षी पत्रावळी हव्या आहेत. कमीत कमी 40 लाख पत्रावळी द्यायला कोकणाकडे अशी कुठली संस्था आहे? कुठल्या इंडस्ट्री लागतात आपल्याला? मेक इन इंडिया म्हणजे नेमकं काय? आपल्याला आपल्या गरजा कळल्या नाही आपल्याला आपला माणूस कळला नाही आपल्याला आपलं विजन कळलं नाही. आपला प्रॉब्लेम हा झाला की आपण फक्त बायपासने कोल्हापूरवरनं गेलो पण त्याही शहरातनं हायवे झाला. साळुंकेंच्या प्रश्नाचं उत्तर त्याही शहरातनं हायवे झाला पण त्यावेळी त्यांनी पुणे सोयीस्कर पकडलं किंवा स्वतःच्या जगण्याची अर्थव्यवस्था बदलली. भाग क्रमांक 1 परवानकडे जो प्रश्न गेला की आपण आपल्या माणसांसाठी काय केलं पाहिजे सगळ्या प्रश्नाची उत्तरं 2020 नंतरही तीच राहतील. जर तुम्ही शेवटच्या क्षणापर्यंत स्वतःला ओळखू शकला नाही तर तुम्ही पुढे जाऊच शकणार नाही. सरांचा प्रश्न होता त्याचाही एक भाग. मी अँकर असल्यामुळे मी सगळ्यांचं ओळख त्यातला सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा होता की तुम्ही त्यांना ज्या विषयाचं ट्रेनिंग देणार आहात त्यांच्यापर्यंत बेसिक इनपुट्स किंवा त्यांच्यापर्यंत बेसिक गोष्टी गेल्या आहेत का?
ऍक्च्युली आपला उद्देश हाच आहे. यस, मी विरोधाने बोलत नाही, बरोबर. संधीकडे तिथे आवाज आहे होतो. तर या सगळ्याच्या निमित्ताने आपण आपल्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. मग याचा आता व्यक्तिमत्व विकासापर्यंत आहे. माझा विषय माध्यम याच विषयावर मी फोकस करणार आहात. मग माध्यमांकडे जाताना माध्यमांनी तुमची कुठली बाजू घेऊन यावी. मी आज जर कोकणात गेलो कुठल्या गावात तर तुझ्या गावाबद्दल 10 ओळी सांग, 8व्या ओळीला तू जीव सोडणार. 9वी आणि 10वी ओळख नसते त्याच्याकडे. मी अनेकांना फॉर्म पाठवले स्वतः. जवळजवळ आज माझ्याकडे कोकणातलं 4,500 मंदिरांचा डाटा माझ्या मोबाईलमध्ये आहे. मी एक फॉर्म केलं, मी प्रत्येकाला पाठवलं, मला मंदिरांची माहिती द्या. तुझ्या मंदिराचं वैशिष्ट्य काय आहे माहितीच नसते. लक्षात घ्या, आपल्याला जर समोरची वाट आहे माहित नसेल तर चालतोच होता. माहिती नसते असातला भाग नाही, कारण आपण बघतो ना सगळीकडे, तेव्हा तुमची चौकस बुद्धी तुमची जागृत नसते. आपण फक्त बघतो आणि स्वतःहून तुम्ही काही माहिती मिळवायचा प्रयत्न करत नाही, कारण तुम्हाला त्यात आवड नसेल. फक्त उन्हाळक्या किंवा टाइमपास करत नाही. हा पूर्णपणे आक्षेप खोट आहे. माहिती गावच्या नसते. मुलांवर पुन्हा गावच्या मुलांवर या सगळ्या गोष्टीचा आक्षेप पूर्ण खोट आहे. मी म्हटलं हा प्रश्न तुमचा नाहीये. आठव्या मुलीला सांगतो माहिती मिळवत नाही, कारण जर का त्या गावात राहतोय वर्षानुवर्ष आणि त्या गावाबद्दल माहिती मिळवत नाहीये तर तो का नाही मिळवत. याचं कारण हे जे आहे ना, ही उदासीनता त्याच्या वडिलांकडे पण असते. कारण त्याच्या वडिलांनी त्याच्या आजूबाजूला काय विचारलेलं नसतं. आता प्रॉब्लेम असा झालाय की उद्या जेवढी एखाद्याच्या घरात प्रॉब्लेम होतो, वाईट कार्य होतं, मी हे कुठल्या मायनस लेवलला जाऊ नये. उद्या ज्यावेळी पिंड ठेवायची वेळ येते, अरे आपले नातेवाईक कोण होते, इथपासून सुरुवात होती. मधली फळी जर गेली एक्झॅक्टली आपली नाती माहीत नसणं, आपली ओळख माहीत नसणं, हा आपला प्रॉब्लेम. मला मगाशी जो विषय विकासाचा मांडायचा होता, आपला विकासाची कल्पना आहे ना, मोठमोठे मॉल्स, रुंद रस्ते, काचेच्या बिल्डिंग्स, ही आपली विकासाची कल्पना आहे. आपल्या डोळ्यासमोर तसाच विकास दिसतो जो पूर्णतः खोटा आहे. मॉल ओस पडले, काचेच्या बिल्डिंग मध्ये बसवत नाही एसी शिवाय. माझी विकासाची कल्पना अशी आहे की तो कोकणी माणूस जो आहे ना, त्याला स्वतःला ओळखायला शिकवलं पाहिजे. त्याचा मानसिक वैचारिक हा विकास आपण करणार आहोत का, हा मोठा प्रश्न आहे. रोजगार हा प्रश्नच नाहीये. एकदा त्याने स्वतःला ओळखलं की तो त्याचा विकास बरोबर करणार आहे. आम्ही मुंबईत बसून त्यांना सल्ले द्यायची काही गरज नाहीये. कळलं का मला? म्हणायचं होतं हा विकास, माणूस केंद्रित विकास हवा. की मगाशी आजोबांची उदासीनता आहे, त्याच्या वडिलांची उदासीनता आहे आणि मुलगा पण उदासीन असतो. याच कारणासाठी 2020 नंतर झपाट्याने कोकण आणि जग बदलणार आहे. म्हणून आपल्याला आपलं पूर्णपणे विचार करण्याची पद्धत बदलली पाहिजे. नाही, याचं उत्तर थोडंसं मी मागे जातो. दरवर्षी आपल्याकडे हेडलाईन असते, 10वीचा विकास झाल्यानंतर कोकण कन्या सुसाट, कोकण एक्सप्रेस सुसाट. याचं कारण ना लातूर पॅटर्न नाहीये. याचं कारण आहे त्या माणसाला माहिती आहे की इथं मला रोजगाराच्या संधी नाही. मी जर पास नाही झालो, मी मुंबईला नाही गेलो, पैसा नाही कमवला तर माझी आई वडील उपाशी मरतील. या ह्याच्यातनं आतमध्ये हेच समजून घ्या की शिक्षणाची लेवल आपली का वाढते. त्यानंतर पुढे येऊन आपली क्षमता संपते, आपण कंपन्यांना स्वाधीन होतो. अर्थात त्यांनी व्हावं की न व्हावं तिथपर्यंत आपण पोहोचलेलो नाही आहोत. तो त्याच्या पायावर उभा आहे म्हणून तो मार्क कमवतो, म्हणून तो मुंबईला येतो, म्हणून तो एकटा चाळीत राहतो आणि म्हणून तो जगतोय. त्याला ओळख करून देणं हे आता आपल्या पुढचं आव्हान असणार. ठीक आहे, आपण इकडे उत्तर जोशीकडे बोलूया. पण ह्या देवगडच्या आहेत आणि ह्यांच्याकडे बराच व्यवसायाचा अनुभव आहे. त्याच्या देवगडमध्ये तुमचा आहे व्यवसाय, तर त्यांना काही अडचणी त्यांना माहिती आहे तर त्या काही शेअर करू शकतात. माझं म्हणणं आहे की आपण म्हणतोय की इथल्या मुलांना कौशल्य प्रशिक्षण दिलं पाहिजे. त्या आहेत त्या गोष्टीतून तुम्ही काय करू शकता. पण त्याचा पुढचा भाग असा आहे की ते घेतल्यानंतरही तिथली मुलं बाहेरच जाऊन काम करणार आहेत, ती तिथे थांबणार नाहीये. कारण त्याला माहितीये की मला इथे 10,000 रुपये पगार मिळतो तर मला मुंबईत जाऊन 15,000 रुपये मिळणार. अरे पण 15,000 रुपये जेव्हा मिळतो तेव्हा मुंबईचे तुझे खर्च वर्षे 5,000 तुझे संपतात खर्चालाच. आणि ते खर्च जे जास्ती होतात ते त्याच्या लक्षात येत नाही. जेव्हा तुम्ही गावात राहता आणि 10,000 रुपये कमवता त्यावेळी ते 10,000 ते 9,000 तुमचं सेव्ह होतात. कारण तिथे तुम्हाला राहायला घर फुकट असतं,
पाणी फुकट आहे, तुमची जागा आहे, अगदी वेळेला तुम्हाला अन्न नसेल तर शेजारचा माणूस फुकट जेवायला घालतो, इतकी तिथल्या माणसात माणुसकी आहे, तर तुम्ही तिथे राहून काय करता येईल ह्याचा प्रयत्न करायला हवा की ते आपण जे काय शिकलो ते केल्यानंतर तुम्ही शहराकडे वळायला हवं, याचा आधी पहिल्यांदा इथल्या मुलांनी विचार करायला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्याकडे म्हणजे आता हा शब्द इथे वापरावा की नाही माहित नाही, म्हणजे गुरं जशी कळपाने जातात, एक पुढचं बैल चालला की मागचे बैल तसेच जातात, अशा प्रकारची आपल्याकडे शिक्षणाची पद्धत आहे की एक 10वी झालं की 11वीला ऍडमिशन घ्यायची, 12वी झालं की ग्रॅज्युएट व्हायचं, ग्रॅज्युएशनला मार्क किती पडतात त्याच्याशी काही मतलब नसतो, माझ्याकडे डिग्री आहे मग मी शहराकडे जाणार, तुमच्याकडे ज्ञान किती आहे त्यालाही तितकंच महत्व असतं. आणि तिथे बाहेर जाऊन धडपडण्यापेक्षा तुम्ही तुमचं असलेलं ज्ञान किंवा आपल्याला कुठल्या विषयात गती आहे हे समजून त्याच्याशी पूरक शिक्षण घेतलं तर त्याचा वापर गावात करून तुम्ही कदाचित शहरापेक्षा जास्ती पैसे तिथे कमवू शकता. म्हणजे माझा स्वतःचा अनुभव असा आहे की आमच्याकडे माझं 4 व्हीलरचं वर्कशॉप आहे जिथे सगळ्या प्रकारच्या 4 व्हीलरचा मेंटेनन्स होतो. मेकॅनिक जे मुलं ITI झाल्यानंतर शहरात येतात इंटर्नशिपसाठी त्यांना कुठल्याही ब्रँडमध्ये त्यांना इंटर्नशिपसाठी मिळतं काम, पण तिथून मागे आलेली मुलं अशी सांगतात की आम्ही थंय गेला पण आमका तर एकच पार्ट जोडूचो दिल्यानी, वर्षभर मी तोच पार्ट जोडीत होतो, बाकी माका काही इला नाही. पण तीच इंटर्नशिप करायला तुम्ही गावातल्या एखाद्या वर्कशॉपमध्ये गेला तर तिथे असणारा मेकॅनिक तुम्हाला पूर्ण गाडी कशी काय रिपेअर करायची हे डिटेलमध्ये शिकवतो. हा इथल्या आणि तिथल्या शिक्षणात फरक आहे, पण हे मुलांना कळत नाही. तो काय विचार करतो, माका मुंबईत मिळाली आहे नोकरी मग मी मुंबईत जातो. ही मानसिकता मुलांची बदलायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आहे की गावातल्या होणाऱ्या श्रमाची चोरी होते. एक्झॅक्टली, म्हणजे तिथे आपण प्रोडक्ट तयार करायचं आणि ते कुठेतरी बाहेरच आउटसोर्सिंग होतं, त्याचं तिला माणसाला त्याचा काही उपयोगच नाही, असा प्रकार झालेला आहे थोडक्यात. म्हणजे ह्याच्यासाठी काहीतरी एक उपाय व्हायला पाहिजे किंवा इथल्या मुलांची मानसिकता बदलण्यासाठी काहीतरी बेसिक घरातून प्रयत्न व्हायला पाहिजे. हे काही शाळा वगैरे याच्यातून होणार नाही, हे प्रत्येक पालकांनी स्वतः विचार करून ते केलं पाहिजे असं मला वाटतं. आता या इथे आपल्याकडे मनीष सावंत आहे जे यशस्वी हॉटेलियर आहेत, त्यांची पुण्यामध्ये एक हॉटेल आहे आणि मुंबईमध्ये वाशी येथे एक हॉटेल आहे आणि त्यांनी जेमतेम 2 वर्षापूर्वी सुरुवात केलेली आहे आणि अतिशय बेसिक अतिशय साध्या घरगुती व्यवसाय म्हणून त्यांनी सुरू केला आहे आणि आता त्यांची स्वतःची 2 हॉटेल आहेत. आणि आपल्या जिल्ह्याचा विकास जेव्हा होईल जेव्हा माणूस फक्त जिल्ह्यात राहून होणार नाहीये तर तो बाहेर जाऊन पैसा कमवेल आणि तो पैसा पुन्हा आपल्या जिल्ह्यामध्ये वापरला जाईलच आणि त्याच्याशी निगडीत अनेक गोष्टी त्यांना चालना मिळेल. तर हा असा प्रकार आणि यशस्वी मनीष सावंत आहे, तर आपण काही 2 शब्द सांगा. नमस्कार. नमस्कार. 2 वर्षापूर्वी हॉटेल व्यवसाय चालू केला होता. 2 वर्षापूर्वी हॉटेल व्यवसाय चालू केला होता. तर त्यावेळेस मी खूप घाबरलो होतो की मला भीती वाटत होती की आपला जो मालवणी माणसाचा जो मूळ प्रॉब्लेम मूळ अडचण होती थोडीशी, जी मालवणी माणसाची मूळ अडचण असते ती घाबरतो व्यवसायाला, ती माझ्यातही होती. ती माझ्यातही होती. आमच्या तर आम्ही सगळ्यांनी, माझा भाऊ, मी, माझी बायको, वहिनी, आम्ही सगळेजण या व्यवसायात आहोत. पूर्ण आमचं घर कुटुंब आम्ही पूर्ण मिळून हा व्यवसाय करतो. आम्ही त्यावेळेस निर्णय ज्यावेळेस घेतला होता त्यावेळेस आम्ही 4 जणांनी, माझी बायको, वहिनी, भाऊ, मी, आम्ही 4 जणांनी एका महिन्यात नोकऱ्या सोडल्या आणि आम्ही या व्यवसायात उतरलो. दुसरा ऑप्शनच ठेवलं नाही की जेणेकरून आपल्याला काहीतरी म्हणजे थोडंसं कुठून तरी आपल्याला 4 पैसे येतील आणि आपण म्हणजे एकदा पाण्यात पडल्यावर ते पोहायला शिकतं माणूस, त्याप्रमाणे ते आम्ही ते केलं. म्हणजे अजूनही आम्ही एवढे मोठे नाही झालो की जेवढा आता, पण ठीक आहे, होईल, हळूहळू होतोय. आणि बरेचसे आपल्यातले बरेचसे मंडळी त्यांनी आम्हाला खूप मोठं सहकार्य केलं. आणि या व्यवसायात काय होतं, आपल्या कुठलाही व्यवसाय करताना फक्त एक इमानदारीने व्यवसाय केलेला, आपलं जे प्रोडक्ट आहे ते व्यवस्थित चांगल्या क्वालिटी उच्च दर्जाचं दिलं, इमानदारी. जे आता हॉटेलमध्ये आम्ही काय करतो की माझी 5 वर्षाची मुलगी आणि 7 वर्षाची पुतणी आहे, तर त्यांना जे आम्ही जेवण देऊ ना तेच ग्राहकांना देऊ. हा एक आमचा आधीपासूनचा जो
आम्ही जो एक मोठा उद्देश ठेवला होता की हे असंच केलं पाहिजे. जर आम्हाला वाटतं की माझ्या मुलीला नाही मी देऊ शकत तर ते ग्राहकांनाही देणार, ग्राहकांनाही तो आम्ही देणार नाही. आणि ते टाकायची आपल्यात ते तेवढं वेस्टेज आपण करायची, थोडे दिवस आपल्याला सहन करायला लागेल थोडंसं. आणि मालवणी माणूस आपला थोडासा नुकसानीला थोडा घाबरतो, ते होतं साहजिक, नाही असं नाही. आम्ही घाबरत होतो कारण आर्थिक ज्यावेळेस आपल्याकडे काही पैसे नसतात त्यावेळेस आपण व्यवसाय करतो की अशा अडचणी येतातच. पण काही मार्गदर्शक असतात चांगले, त्यांच्याशी चांगले संबंध ठेवा. कधी कधी असंही होतं, ओळखायलाही चुकतात लोक, नाही असं नाही, नुकसानही होतं. पण ठीक आहे, पण वर्षभर जर तुम्ही एखादा नेटाने एखादा व्यवसाय केला तर नक्कीच तुम्हाला यश थोडंफार मिळतं आणि 4 पैसे दिसायला लागले की मग माणूस त्यात बरोबर सेट होतो. हे मात्र निश्चित असतात. त्यामुळे आपल्या कोकणातील मुलांसाठी तू एक मार्गदर्शक करू शकतोस नक्की. थँक्यू सर. आणि इथे अनेकांना प्रश्न पडला असेल की या बोलीभाषी साहित्य संमेलनामध्ये परिसंवाद काय करतो. तर माझं असं म्हणणं आहे की जोपर्यंत आपला प्रांत, आपला जिल्हा आर्थिकदृष्ट्या समृद्ध होत नाही आणि त्यांना संपन्नता मिळत नाही तोपर्यंत बोलीभाषा त्यांची समृद्ध कशी होणार, हा एक मोठा मुद्दा. त्याच्यामुळे हा परिसंवाद अतिशय महत्वाचा आहे आणि यातून काही मुख्य मुद्दे पुढे यावे आणि आपण त्याला जमू. विषय हाच महत्वाचा होता की हो नाही विषय हाच महत्वाचा, फक्त कबरेच आहे. ते जरा पुरुषोत्तम सारखे दिसतात आणि विचारण्याची ढब छान आहे त्याची, फक्त लक्ष ठेवा. विषय हाच आहे की बोली आणि खाण्याचा काय संबंध, बोली आणि नोकरीचा काय संबंध, असं प्रश्नचिन्ह उपस्थित राहू शकतं. म्हणजे मी आता आयोजकांच्या भूमिकेतनं बोलतोय. आता ज्यावेळी पोटाचा आणि पैशाचा प्रश्न सुटतो त्यानंतर श्वासाच्या आणि जगण्याच्या गोष्टी सुरू होतात. ह्या सगळ्या परिस्थितीत जर आपल्याला कळलाच नाही आपला जगाचा कसा, कारण लहानपणी असताना मी आय थिंक मधु मंगेश कर्णिकांची कादंबरी वाचूच्याही अगोदर मी तुम्हाला 2 रुपये दिले तर एक युरोपियन ते शास्त्र होतं, 2 रुपये दिले तर एक काय करशाल तर तुम्ही 1 रुपयाची भाकरी घेईन, 1 रुपयाचा फुल घेईन, भाकरी पोटासाठी घेईन, फुलातनं आयुष्य सुद्धा. हे जर फुल आहे ना ती म्हणजे आपली बोली आहे, ती म्हणजे आपली संस्कृतीचा प्रतीक असा. आपण शासनामध्ये महाराष्ट्र शासनाचे आम्ही मुख्यमंत्र्यांचं मी पीए होतात आणि पीआर होतं. तर या अनुषंगाने तुम्ही काही कोकणामध्ये अनेक योजना अशा सरकारच्या असतात की त्या उजेडात येत नाहीत, लोकांपर्यंत पोहोचत नाहीत. तर यासाठी काही काम करता येईल का हे आम्हाला विचारायचं. परिसंवादाची दिशा थोडीशी बदलली, थोडीशी मी दुरुस्त करू इच्छितो. आम्हाला सगळ्यांना वेगवेगळे विषय दिले होते. त्यातला 2020 नंतरचा मालवणी मुलूक सिंधुदुर्ग, त्याच्यातून मला पर्यावरण हा विषय दिला होता. म्हणजे 2020 नंतर पर्यावरणाची अवस्था काय असेल जिल्ह्यात. मग यांना शिक्षण दिला होता, यांना उद्योग दिला होता, यांना उद्योग दिला वगैरे वगैरे, माध्यम शिका दिला होता. तर मला पर्यावरण या विषयावर फक्त स्पेसिफिक बोलणार आहे. त्यानंतर मग तर गोष्टी आपापलं मत त्याच्याबद्दल त्यांच्या विषयाबद्दल मांडले. पर्यावरण म्हणजे काय तुम्हाला सांगण्याची गरज नाही. आणि मालवणी मुलूक म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं पर्यावरण एक स्वतंत्र विषय आहे. तिथलं नैसर्गिक पर्यावरण, तिथलं सांस्कृतिक पर्यावरण, तिथलं सामाजिक पर्यावरण असं एक संमिश्र विषय आहे. आणि ह्याच्यावर आपण विकासाची संकल्पना आपली क्लिअर आहे की आपण मांडतो आहोत, घेऊन पुढे जात आहोत. अनेक संस्कृती पण आहे, गदारांची काम करते आहे, सगळेच काम करतात. पण हे सगळं करत असताना हायवे येतोय, रेल्वे आली, चिपी विमानतळ सुरू होतोय. आजच 1 सप्टेंबर 2 सप्टेंबर पासून विमानतळाची घोषणा दीपक बाईंनी केली. सगळं चांगलं आहे. पण हे सगळं विकास, आता विकास हा परत कसा जडजंबाल शब्द आहे, नेमकं काय विकास म्हणजे. तर हे सगळं जरी झालं, आपण पॉझिटिव्हली जाऊ. हे सगळं झाल्यानंतर स्किल डेव्हलपमेंट झाली, मुलं जायला लागली, चाकरमानी परतायला लागले, सगळं काही चांगलं झालं. पण हे सगळं तिथे गेल्यानंतर तिथे जो आपण मालवणी मुलूक म्हणून आपल्यासमोर एक चित्र आहे. कथा कादंबऱ्यातून सुरुवात झालं, सिनेमात आलेलं, कवितांमध्ये आलेलं, गावगाचा गजल येऊन आलेलं, हे चित्र इथे राहणार आहे का भविष्यामध्ये? हा अत्यंत गंभीर प्रश्न आपल्या अस्तित्वाचा एक आहे. तो मला वाटतं दुर्दैवाने अतिशय दुर्लक्षित असा प्रश्न आहे. आणि त्याच्यावर मी 5 मिनिटं सरळपणे बोलतो, थोडं कृपा करून ऐकून घ्या.
ह्या सगळ्या सांस्कृतिक, सामाजिक आणि नैसर्गिक पर्यावरणावर एक प्रचंड मोठा आघात होतोय. गेली जवळजवळ 15 वर्ष याचा मी अत्यंत जवळून अभ्यास करतो आहे. शासकीय सेवेत असताना सुद्धा मी याच्यावर बारीक लक्ष ठेवून होतो. आणि हा आघात जो आहे हा कोणत्या आपला तुम्हाला माहिती आहे की पश्चिम घाटाचा अत्यंत संवेदनशील एरिया, हॉटस्पॉट म्हणावा असा संपूर्ण पश्चिम घाटाचा एरिया आपल्या दोडामार्ग सावंतवाडी तालुक्यातून कुडाळच्या काही भागातून जातो. आणि हा सगळा जो भाग आहे याच्यावर सगळ्या बाजूने आक्रमण होतं. हे आपल्याला माहित नाही दुर्दैवाने, आपण याच्याबद्दल अजिबात जागे नाही. आणि ह्याच्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे, कारण हे सगळं जरी झालं तर ते उपभोगण्यासाठी आपण ते सुखाने श्वास घेऊ शकलो पाहिजे. मानवनिर्मित कारण आहेत बहुतेक सगळी. नागरीकरण आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणात नागरीकरण जिल्ह्याचं होतंय, व्हायला पाहिजेच नागरीकरण. पण कोकणी खेडी हा जो विषय आहे, कोकणी खेडी त्यातलं लाभ सुटून मंगोली कौलांचं घर, परसू, अंगड हे सगळं हळूहळू नष्ट होतंय. कौलं गेली ठीक आहे, म्हणजे नळे गेले, मंगोली कौला आली. कौलांची घरं पाडून आता स्लॅबचे बंगले बांधण्याचे प्रचंड मोठं फॅड कुळ जिल्ह्यात पसरलेलं आहे. मी स्वतःचे घर बांधलं आहे, कौलार घर आहे, चिऱ्यांचं घर आहे, मी स्लॅबचं घर बांधलं नाही. परंतु ही मोठी लाट आलेली आहे, ही कुठेतरी थांबवली पाहिजे. कारण ह्या स्लॅबच्या घरांचे दुष्परिणाम अनेक आहेत. कॉस्टली असतं, 5व्या-6व्या वर्षी ते गळायला लागतं, कारण सिमेंटची स्लॅब लोखंडाची सगळ्याचीच क्वालिटी गेलेली आहे. 5-6 वर्षात ते गळायला लागतं, हैराण गरम व्हायला होतं. आता कसं आपण बसलो इथे तसं अनेक गोष्टी आहेत. शेती आपली जी पारंपरिक शेती आहे ही शेती आता नष्ट झालेली आहे. पाटणीचं, बेड्याचं, कोथमीर भात कोणीही करत नाही. ती नावं आता लोकांना माहिती पण नाही. आज काय झालंय, वैभववाडी कणकवलीपर्यंत ऊसाची शेती आलेली आहे. घाटावरचे लोक आले, आपण रिकाम्या होत्या, नद्या वाहत तिकडे भरून लोकांनी जमिनी भाड्याने दिल्या. मला तर घाटावरच्या लोकांचा विरोध करायचा नाही. ते आले, त्यांनी ऊसाची, आपलं ऊस हे आपलं पीक नाहीये. आपल्या पर्यावरणामध्ये ऊस नकोय आपल्याला. प्रचंड पाणी पिणारा, मातीची नासाडी करणारा ऊस कणकवलीपर्यंत येऊन पोहोचलेला आहे. तुम्ही जर आंबोली घाटाच्या खाली दांडोलीपासून 5 किलोमीटरपर्यंत गेलात, सगळा भाग हिरवागार भाग केरळ आक्रमित केलेला आहे. आणि जंगलात हे सुमार तोडतोड त्या ठिकाणी केळी आणि अननसाची लागवड मोठ्या प्रमाणात होते, रबरची लागवड मोठ्या प्रमाणात होते. आणि आपली सगळी तुम्ही बघितलं तर आंबोली घाटातून मी परवा गेलो होतो तर अक्षरशः उजाड सगळा परिसर मला दिसला. आणि आता एक नवीन रस्ता झाला आहे मधून, त्या शॉर्टकटने मी आतून गेलो होतो तर संपूर्ण अगदी असहनीयसारखी अत्यंत उत्तम सुंदर गावं ही अगदी उद्ध्वस्त झालेली गावं दिसतात. आणि हा फार मोठा धोका आहे, आपण त्याकडे अजिबात लक्ष देत नाही. नंतर पायाभूत सुविधा, हायवेचा प्रश्न, हायवे व्हायला पाहिजे, रक्तवाहिन्या आहेत विकासाच्या. परंतु ह्या हायवेमुळे लाखो झाडं तुटली संपूर्ण मुंबई गोवा मार्गावरची. आणि मोठ्या वल्गना झाल्या की आम्ही ग्रीन कॉरिडॉर तयार करणार आणि कोकणी पर्यावरणा अनुकूल अशी वड, पिंपळ, जांभूळ, आंबा, अमुक झाडं लावणार. कुठे, कधी? 2 वर्ष काम चालू आहे, लोक मरतायत त्या रस्त्यावर. रस्त्याची अत्यंत वाईट कामं चालू आहेत. कणकवलीला काल पुराला भगदार पडलं मोठं. कशा म्हणजे महाडची दुर्घटना होणार होती, एखादी बस गेली असती, आतमध्ये कळलं नसतं. अशा प्रकारची कामं सुरू आहेत. आणि झाडं लावण्याचं कुठेही चिन्ह नाहीये. अशा पद्धतीने मला एक अनुभव सांगायचा आहे. परवा मी दोडामार्गला गावी गेलो होतो, झाडातला गेलो मी, मला एक कॉल आला. मी ड्रायव्हिंग करताना कॉल घेत नाही, तर कोणतरी झाड आलं, दुपारची वेळ होती, झाड आलं की सावलीत थांबून रिटर्न कॉल करावा. बांद्यापर्यंत मला झाड मिळालं नाही. जवळजवळ 12 किलोमीटर हायवेच्या बाजूला एकही झाड नाही, असं मला लागलं, एकही झाड नाही. आणि तो हायवे होऊन 10 वर्ष झालेली आहे. 10 वर्षात केवढी मोठी झाडं झाली असती. परंतु ह्या सगळ्याकडे आपलं पूर्ण दुर्लक्ष आहे. मालवणी माणूस याच्याबद्दल पूर्ण निद्रिस्त आहे. पर्यटकांकडून होणारं प्रदूषण हा एक फार मोठा विषय. गोवा आज पूर्ण स्पॉइल झालेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा कुठल्याही परिसरात तुम्ही गेलात तर कोल्ड्रिंकच्या बाटल्या, दारू बिअरच्या बाटल्या, गुटख्याच्या पुड्या, बिस्लरीच्या बाटल्या आणि प्लॅस्टिक ह्याचा सगळा भस्मासूर पसरलेला आहे. कुठेही स्थानिक लोक जागरूक नाही, जाणारे पर्यटक जागरूक नाही. आणि ह्या सगळ्या पर्यावरणाचा प्रदूषणाचा भस्मासूर आहे तो आपल्या जिल्ह्याला गिळंकृत करतो आहे. आणि हे सगळं मी स्वतः बघितलेलं आहे. माझ्याकडे फुटेज आहे, फोटोग्राफ्स आहेत. मी काही काल्पनिक असं काही बोलत नाही. आणि ह्या सगळ्या चा जो परिणाम आहे हा परिणाम फार भीषण होतो आहे. रेल्वे लाईन वरून जर तुम्ही खिडकीतून बाहेर बघितलं तर थर्माकोलच्या प्लेट्स, थर्माकोलच्या ग्लास आणि तत्सम साहित्य, बिस्लरीच्या बाटल्या संपूर्ण कोकण रेल्वेवर पसरलेले आहे. ह्याच्याबद्दल सुद्धा काहीतरी कोणतरी विषय हातात घेण्याचे, रेल्वेच्या सहकार्याने हातात घेण्याची आवश्यकता आहे. आता सगळ्यात महत्वाचा जो मुद्दा मी शेवटचा मांडला तो म्हणजे इको सेन्सिटिव्ह एरिया. अत्यंत वादग्रस्त केलेला मुद्दा आहे, अतिशय साधा सोपा मुद्दा. आपल्याला सर्व माहिती, माधव गावडेंची कमिटी जमली गेली, त्यांनी आपला अहवाल दिला. त्याच्यामध्ये संपूर्ण जिल्हा त्यांनी इको सेन्सिटिव्ह जाहीर करायला सांगितलं होतं, पण तो केला गेला. अनेकांना गैरसोयीचा होता.
त्यांची समिती अहवाल रद्द केला गेला. डॉक्टर कस्तुरीरंगन त्यांच्या अध्यक्षतेखाली समिती होती. डॉक्टर कस्तुरीरंगन हे फार उच्च दर्जाचे सायंटिस्ट आहेत, म्हणजे अंतराळ सायंटिस्ट आहेत, स्पेस सायंटिस्ट आहेत. त्यांचा पर्यावरणाचा काहीही संबंध नाही. बरोबर, ते फार मोठे सायंटिस्ट आहेत, म्हणजे मी त्यांच्याबद्दल बोलूही शकत नाही, एवढे मोठे आहेत. परंतु माधव गाडगिळांसारख्या पर्यावरणवादी अधिकारी माणसाने केलेला अहवाल डावलून कस्तुरीरंगन सारख्या स्पेस सायंटिस्टची नेमणूक त्याच्यावर केली गेली. आणि कस्तुरीरंगन साहेबांनी दोडामार्ग तालुका, तो हॉटस्पॉट आहे, इथे माझ्या गावामध्ये हत्ती आहेत, गवे आहेत, कुठला प्राणी नाही सांगा, काळवीट आहे, नीलगाई आहे, सगळं आहे. म्हणजे माझ्या अंगणामध्ये शेकरू येतो, रोज शेकरू येतो. म्हणजे आमची सगळी केळी, आंबे, सगळे चिकू खाऊन टाकतो. त्यांनी कस्तुरीरंगन हा दोडामार्ग तालुका पूर्ण वगळून टाकला आमच्या सिडको सेन्सिटिव्हमधून. आणि नंतर मग हायकोर्टातून त्याला आम्ही काही संस्थांनी जाऊन हायकोर्टाने सांगितलं की नाही ना, हायकोर्ट एरिया म्हणून राहायला पाहिजे, आज कोयकोट एरिया आहे, परंतु तो होऊ नये, तो उठावा म्हणून अनेक शक्ती कार्यरत आहे. सॉमिलची लॉबी आहे, खाण लॉबी आहे आणि वाळू लॉबी आहे. या 3 लॉब्या ज्या आहेत, ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्र उद्ध्वस्त केलेला आहे. तसा खाणी इतर ठिकाणी नाही आहे, पण आपल्याकडे खाणी आहेत. कळण्याच्या खाणीचं आंदोलन सगळ्या गोष्टींना माहिती असेल. कळण्यासारख्या अत्यंत रिसर्च गावामध्ये आज विषय कळण्याचं माळीण होण्याची शक्यता आहे. कळण्याला जर सलग 24 तास धोधो पाऊस पडला तर कळणे गाव हे माळीण होऊन जाणार आहे. आणि ह्याच्यावर कोणाचंही लक्ष नाही, इतकी भीषण परिस्थिती त्या ठिकाणी आला आहे. इको सेन्सिटिव्ह ह्या विषयावर विनाकारण गैरसमज पसरवले गेले. तुमका घराचो वासो मोडलो तर लाव घेवचो नाही, दरवाजो मोडलो तर लाव घेवचो नाही, भिंत पडली तर लाव घेवची नाही, झाड तोडू घ्यायचं नाही, तर कोणी सांगितलं? इको सेन्सिटिव्हवर म्हणजे मी स्वतः आता एक एनजीओ स्थापन केली आहे, मी त्या ठिकाणी याच्यावर काम करणार आहे. आणि इको सेन्सिटिव्हचा अतिशय चांगला मुद्दा की जो आपला अस्तित्वाचा मुद्दा आहे त्याला विरोध करून कसं चालेल? आपण समजून विषय घ्यायला पाहिजे. विषय समजून घेऊन जरूर विरोध करा, त्याला विरोधाचं कारण नाही. परंतु स्वतःच्या लाभासाठी, वैयक्तिक लाभासाठी ज्यावेळी अशा काही शक्ती अशा प्रकारचे चुकीचा विरोध करतात आणि चित्र उभं करतात, त्याला आपण सगळ्यांनी मिळून कुठेतरी विरोध केला पाहिजे. अजून एक विषय आहे की सडे, कोकणातले जे सडे आहेत, ही प्रत्येक सड्याची वेगळी इकोसिस्टीम आहे. सडे हे 8 महिने अत्यंत वैराण असे पसरलेले असतात. आता तुम्ही जाऊन बघा, पहिला पाऊस पडला की त्या सड्याचं चित्र, आपण कासचं खूप कौतुक करतो, कास कशाला तुम्ही या माझ्यावर मी दाखवतो तुम्हाला, कासपेक्षा अप्रतिम सड्याने सुरू दिलं. देवगड तालुका आपण असा म्हणजे काय म्हणतो, उजाड वगैरे म्हणतो, तुम्ही आता जाऊन बघा, तिथे ड्रॉसेरा सारख्या कीटकभक्षी वनस्पती त्या सड्यावर आहेत. देवगडच्या कासारण्याचा सडा तो आता हायवेने गिळंकृत केला. तिथे ती पिवळी हरणं जी असतात ती अशी एकूण एका पिवळी हरणं असायची, म्हणजे माझ्याकडे उत्तम फोटोग्राफी केलेली आहे. हे केलं आता त्या हायवेमुळे ती हरणं निम्मी गेली. अशा प्रकारचे हे जे सड्यामुळे अजून एक मोठा प्रकार आहे की चिरेखाणी. चिरे आपल्याला हवे, चिरे नको असं नाही, पण चिरेखाणीचं अलॉटमेंट करताना कुठल्या चिरेखाणी दिल्या पाहिजे, तिथे काहीतरी त्याचा आपण प्रत्येक प्रकल्प तयार करताना त्याचा पर्यावरण आघात अहवाल तयार करतो, एन्व्हायरमेंट इम्पॅक्ट असेसमेंट अहवाल तयार करतो. तर अशा प्रकारच्या अगदी गौण खनिजाचे सुद्धा पट्टे देताना तिथला एन्व्हायरमेंट इम्पॅक्टचा असेसमेंट झाला पाहिजे आणि त्यानंतर परवानगी दिली पाहिजे. प्रत्येक चिरेखाना मालकाला अशी अट असते की चिरे काढून झाल्यानंतर ती खाण पूर्ण बुजवायची आहे, त्याच्यावर झाडं लावायची आहे. आज हजारो खाणी आहेत, प्रचंड खोल खड्डे झालेले आहेत आणि त्याच्यावर गुरं पडतात. काही अनेक गैरधंदे त्या खाणीमध्ये चालतात, काही चालतं. चिरे हवे, चिरेखाणी हव्या, पण त्याच्यावर नियंत्रण पाहिजे. अशा अनेक गोष्टी आहेत आणि सगळ्यात महत्वाचं असं आहे की आपण काय गमावतो आहोत याचं भान आपल्याला नाही. कातळ शिल्पावर आम्ही गेली जवळजवळ 20 वर्ष, पहिलं कातळ शिल्प मी आणि बाळकृष्णांनी हिवाळ्याला शोधून काढलं. त्यानंतर कोडोपीच्या सड्यावरती 84 चित्र शोधून काढली. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आज असंख्य साईट्स मिळाल्या. नंतर आंतरराष्ट्रीय परिषद निबंध सुद्धा वाचले कर्नाटकमध्ये. अनेक ठिकाणी तसं भौतिक झालं. दीड नाही, जवळजवळ ती 3-3.5 वर्षापूर्वीची आहे, पूर्व 1,500 वर्षापूर्वीची असावी असं अंतर. तर ही सगळी कातळ शिल्प नष्ट होतं. आपला इतिहास मुद्दा तुम्ही सांगितला, कातळ शिल्पांचा मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे. ती नष्ट व्हायला लागले. आम्ही जी हिवाळ्याची पुडोपीची कातळ शिल्प शोधून काढली, त्याच्यावर मी पेपर वाचला. त्याच्यावर खूप म्हणजे चर्चा चांगली झाली त्या कॉन्फरन्समध्ये. तर तिथे मी गेल्या वर्षी गेलो तर तिथला तो माणूस धनगर आहे. तो माणूस म्हणाला, साहेब ही जागा बाजूची असा ना, ही सगळी कोल्हापूरच्या नाव सांगणार नाही, फार मोठं नाव आहे, त्यांनी घेतली विकत. आणि तो काय करतो, तो आता ते खड्डे करून कलमा लावतो. म्हणजे आमच्या कातळ शिल्पावर आता खड्डे पडतले आणि ते कलमा लागतले आणि ते आंबे आम्ही विकत घेऊन खातो. आंबे हवे, आंबे विरोध नाही, पण ते आंबे कुठे लावायचे हो सुद्धा महत्वाचा विषय. तर सगळ्यात महत्व एकच शेवटचा वाक्याचा की आपण काय गमावतो ह्या आपल्याला माहिती नाही. एक
आणि आपले लोकप्रतिनिधी, आपले प्रशासन, आपली जनता, आपला मीडिया पूर्ण उदासीन आहे. मीडिया सगळ्या उदासीन म्हणता येणार नाही, कारण परवाच्या 2 दिवसापूर्वी तरुण भारतच्या शेखर सामंतांनी दोडामार्ग तालुक्यामधल्या एका जंगलात ते गेले, एक 7 जणांचा ग्रुप, आणि त्यांनी एक असं जंगल बघितलं, त्याचं वर्णन त्यांनी मिनी अमेझॉन असं केलेलं आहे. मुद्दाम तो 4-5 दिवसापूर्वीचा अंक आहे, तो तुम्ही वर वाचा. मिनी अमेझॉन सारखं जंगल दोडामार्ग तालुक्यामध्ये आहे. ते त्यांनी काय त्या गावाचं नाव दिलं नाही, कारण लोक जाऊन तिथे बिस्लरीच्या बाटल्या आणि गुटख्याच्या पुढे घेऊन जाणार नाही, त्यांना नाव दिलं नाही गेले, मला माहिती आहे कुठं ते. तर अशा प्रकारचं काय गमावतो आहोत आपण हे, आणि ह्याच्याकडे दुर्लक्ष केलं नाही. मग 30 वर्षाचा विचार करूया, मी म्हणतो 50 वर्षाचा विचार करूया. तुम्ही सगळा विकास केला, तो भोगायला तर आम्हाला जमीन नसेल, माझं घर नसेल, माझं परसू नसेल, तर काय उपयोग आहे. आज माझ्या आडाळी या गावामध्ये अत्यंत निसर्ग संपन्न गाव आहे, परंतु घड्याळ लावून बसा, 10 सेकंदाला एक डंपर इकडे जातो, एक डंपर इकडे जातो, भरलेला इकडे जातो, रिकामा इकडे जातो. रस्त्यावरून चालता येत नाही, माझ्या आईला दुकानात जाता येत नाही, गेलीच तर तुला गटारातून चालत जावं लागतं. कुठला डंपर कधी झडप लावेल सांगता येत नाही. सगळी झाडं लाल झालेली आहेत, आता पावसाने धुतली, 8 महिने लाल झाडं असतात. काय गमवतो आपण हे माहीत नाही. एक राजस्थानमधल्या एका बोलीमधला एक हे आहे, काय म्हणजे आपण अभंगासारखे आहे, तो सुंदर आहे, तेवढा मी वाचून मी आपला तो राजस्थानी बोलीमध्ये आहे, बोलीमध्ये राजस्थानी भाषेत नाही आहे. हाथ में हिरो आयो दियो मूर्ख के हात, हिरे आले हातामध्ये, तो मूर्खाच्या हातात दिले. हाथ में हिरे आयो दियो मूर्ख के हात, बंदे ने ऐसो गमायो, गमावत गमावत गमा दियो, जब हिरो रह गयो एक. सगळे हिरे टाकन त्याला कळलंच नाही काय आपल्या हातात आलं. एक हिरा त्याच्या हातात राहिला, त्यावेळी काय झालं, आयो हिरो नो पारखी. एक हिरे आहे ते ओळखणारा माणूस आला, तो म्हणाला की अरे तुझ्या हातात हा हिरा आहे. आयो हिरो नो पारखी तबर ओयो माथो टेक, अरे रे तबर ओयो माथो टेक, येणा मैं घणई गमायो. अरे किती मी गमावलं, माझ्याकडे एवढे उंदरभर हिरे होते आणि सगळे मी उधळून बसलो, टाकून दिले, सगळे नष्ट करून टाकले. साधू काय संग्राम, हात में हिरो आलो. तर हे हिरे जे आपल्याकडे आहेत, निसर्गरूपी हिरा जो आहे, सामाजिक सांस्कृतिक वातावरणाचा हिरा आहे, हा हिरा जर आपण जपला नाही तर तुम्ही किती विकास करा. मग काय मुंबईतून लोक बाहेर जातात खूप जण. आमचे मला आता माडबंदला असतात, पुरे झाले मुंबई म्हणतात, म्हणजे मुंबईत जे उभे राहिले ते पण त्यांना माडबंद अधिक चांगलं वाटतं. मी कोरतला स्थायिक झालेलो आहे, एक्झोडस सुरू आहे म्हणतात, पण हे तिथे टिकलं पाहिजे सगळं. आणि मला वाटतं की ह्या सगळ्याचा विचार करताना या पर्यावरणाचा विचार करणं अत्यंत आवश्यक आहे, आणि तो जर नाही केला तर ह्या विकासाला काही अर्थ राहणार नाही. धन्यवाद. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ज्या कळण्याचा उल्लेख केला त्या विषयावर कळण्याचा उल्लेख केला त्या विषयावर मी माध्यम या विषयाची ताकद 10 वर्षात मागे काय होती, साधारणपणे 10 वर्षानंतर काय असेल ती आपण थोडंसं समजून घेऊया. कळणेला साममध्ये असताना 2009ला जेव्हा आंदोलन पेटलं होतं तेव्हा मी खूप माहिती घेऊन गेलो होतो. एका 4थीतल्या मुलाकडे गेलो होतो, लोकांच्या प्रतिक्रिया घेऊन गेलो मी, आणि नंतर त्या मुलांना विचारलं, आणि त्या मुलाच्या उत्तरानंतर मग मी रात्री जेवलो नाही. तर आम्ही खूप व्यावसायिक असतो, म्हणजे लोकांचं दुखणं विकणं, म्हणजे कुठेच आहे मीडिया दुःख विकतो, आम्हाला ती गरज असते. पण त्या मुलाच्या त्या एका वाक्यानंतर मी जेवलो नाही. त्याला विचारलं काय वाटतं तुला बाळा, मी आपली गंमत करायला लागलो, काय वाटतं बाळा, समजा इथे हा चांगला व्यवसाय झाला तर उद्या तुझं घर येईल, चांगलं पॉश वाशील, इंटरनॅशनल स्कूलमध्ये जायची, अशी त्याला खोटी स्वप्न मी विचारलं. त्याला मला फक्त एकाच वेळीत सांगितलं, दादा घरच लावला नाही तर जगतलंय कसं. मोठं प्रवाह असतात, पण हस्तिदंती मनोऱ्यात बसलेल्या साहित्यिकांनी ती जगवली हो जर कोणतो समज असतात ना, तर नाक्यात गाळी घालणाऱ्या बाईनी आणि पाळण्यात जोजवणाऱ्या त्या गाण्यानी ही भाषा जगवलेली आहे. साहित्यिकांनी नाही जगवली, कोणाला आक्षेप असत तो असा दे, पत्रकारांनी नाही जगवली आम्ही भाषा. कारण त्या माणसांची ती जगण्याची नाही तर ती जीवनशैलीची भाषा होती. त्या जीवनशैलीत बोली होतो आणि त्याच बोलीत इन्क्लूड असो त्याचा एक व्यवसाय होतो. भंडारी समाजाचा सौंदर्य या केवळ माळीच्या व्यवसायावरनं काढून उपयोग नाही, त्याच्या त्या व्यवसायातनं उतरलेल्या भाषेच्या लहेजातनं त्या कन्वर्ट होत गेला.
सावंतवाडी टू कसाल, कसाल टू कणकवली ह्यो जसो विचार करतो ना त्या सायडी खलाटी वलाटी आणि तीन जे प्रकार त्या तिन्ही प्रकारातलो समांतर जाणारो ह्यो बोलीचो प्रवाह जगण्याच्या खाद्य संस्कृती आणि त्याच्याशी खरी तरी पर्याय नसलेल्या मुंबईत तुमका जोडत गेलो. आज सांगणं खूप सोपे आहे, आपण सगळे परत जाऊ गरजच जा, पण ती माध्यमा ज्या सरकारी यंत्रणेत करूक नाही, ज्या राजकीय व्यवस्थेत करूक नाही, त्यांचा जाप जर फक्त पांढऱ्या कागदार निळ्या शाईन लिहून तो सुकान तो परत ढापून ठेवतो तर काय उपयोग आहे. रोजगार हक्क परिषद सारखो एक माणूस चळवळ घेऊन जाता, आम्ही माध्यमा म्हणून जेव्हा त्यांच्या समोर जातो, खरं तर हे आज नाही, कोकण विकास परिषद मोहनराव करंजकरांपासून चाललेला ह्या सगळ्या चक्रा आमचा वय नाही होता. आमच्याकडे तेव्हा मुंबईवरनं येणारो नवा काळच वाचूक मिळायचो, तो सुद्धा सकाळी टाकलेलो नवा काळ संध्याकाळी सामना मटा आम्ही तेव्हा वाचायचो. त्या प्रवाहातनं गेलो. त्यावेळी त्या नवा काळ सामना मटा या साहित्यिकांनी या पत्रकारांनी जगण्याचा सुखद स्वप्न दाखवला. पाठ्यपुस्तकाच्या व्यतिरिक्त का सगळा उभ्या राहिला म्हणजे मुंबई. मग ती गोष्ट जर माझ्याकडे नसत, काय अपेक्षा माणसाची. इकडे बोलणाऱ्या प्रत्येकाचा सूर जर तू असा की थैलो माणूस काय करणार नाही, थैलो माणसात काय मुंबईत पळता काय अपेक्षा माका माझ्या औशी बापाशी उपाशी ठेवतो, श्रीमंत ठेवतो. त्याने माझ्याकडनं स्वप्न बघू नये. 10वी नंतर 90% मार्क घेऊन मी काय करायचा, फक्त फेसबुक उघडून बघायचं. आज मुंबई ते मालवण अंतर तेवढाच रावला, हायवेने तो फक्त 2 तासाचा फरक उरतो. पण त्या 2 तासात तो हैन थळी येण्यापेक्षा हैल्यांका थळी जाऊच्यासाठी आपण सामूहिक काम करण्यासाठी पुढच्या 10 वर्षानंतर किंवा 2020 मध्ये माध्यम ही फार मोठी गरज आहे. या सगळ्या प्रवासाच्या निमित्तान ज्यावेळी माध्यम तुमच्यापर्यंत पोहोचतात, इंस्टाग्राम असतात, फेसबुक असतात, व्हॉट्सअप असतात, ट्विटर असतात, त्या सगळ्या माध्यमांवर जगण्याची गरज अपरिहार्य झाली आहे की आपण त्याच्यावर ऍक्टिव्ह राहावा. प्रत्येक जण इल्लो माणूस एकच काम करा, प्रत्येका फोटो टाका, हॅशटॅग जर समजत नसत तर कोणाक तरी विचारा, हॅशटॅग करा, तुमच्या गावाचं नाव लिहा, तुमच्या त्या सोहळ्याचं नाव लिहा. प्रत्येक वाडीत किंवा प्रत्येक 5 घरानंतर एक अशी प्रथा असता जी बाकीच्या खायच्या घरात नसता, जी खायच्या बाकीच्या वाडीत नसता. आपण आपले साहित्यिक बनूया. एक काळ होतो की ज्यावेळी मधुबाईंनी लिहिला किंवा ज्यावेळी चित्रम खानोलकरांनी लिहिला तरच आपणास कळतं आपल्या सुदैवान या बदललेल्या माध्यमात आज प्रत्येक जण लेखक झालो, प्रत्येक जण छायाचित्रकार झालो. आपल्या मनातली जी इच्छा होती ती जर ती फार मोठी दर्जाची नसाल पण कोणीतरी सुरुवात करून होईल. माध्यमांपर्यंत येणारा चित्र ह्या चित्र तुम्ही कशा पद्धतीने येताला त्या चित्र येऊ नये म्हणून आपण काय करू काय म्हणून सांगतो. मी एक गोष्ट सांगते. आजपर्यंत भोगले साहेब तुम्हाला, गवळणकर सर तुम्हाला तुमका आठवत असत, तुम्ही एका सोहळ्यासाठी 2010 मध्ये 28 जानेवारी 29 जानेवारी 2010 मध्ये मालवणात तुम्ही एका कार्यक्रमाचे अध्यक्ष होता, सांगता समारंभाची. तो कार्यक्रम होता पहिला मालवणी खासगी साहित्य संमेलन. त्या कार्यक्रम घेणारो आणि स्वतःच्या खिशातनं 3 लाख टाकणारो मी होते. माझा उल्लेख नाही करत नाही, म्हणजे आता तो भाग यांचं नाही की तुमचं नाही, त्या 6 संमेलनात नाही, पण ती घेऊची गरज माका ही पडलेली की मधल्या काळात माका मालवणात राहून असं वाटा होता, अरे बाबा मी मालवणात राहते, माझ्या मालवणीसाठी आपले कोण कामच करणार नाही. मग त्या दिवशी मी देखील 3 परिसंवाद घेतलेले आहेत. परिसंवादात सगळ्या पत्रकारांना बोलवलेलं आणि त्या परिसंवादाचं नाव होता सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास आणि इथल्या वृत्तपत्रांकडनं अपेक्षा. सगळ्या जिल्हा संपादकांनी भूमिका मांडलेली. त्याच्यानंतर संध्याकाळी मालवणी बोली, संवाद, विसंवाद आणि विनोदी. अर्थात हे 10 वर्षापूर्वी गोष्ट खैत्री आम्ही बोलायला लागलो. त्यानंतर झी मराठी सारखे एक माध्यम इला. झी मराठीच्या माध्यमातून गावगाथा गजालीला रात्रीच खेळ झाले. आपल्यापैकी अनेकांचो चर्चेचा आणि जगण्याचा विषय झाला की आमचा ना चित्र ते असं वेगळा दाखवला जातात, चित्र चुकीचं दाखवलं जातं. अरे पण असं कशा आपण समजून घेऊ गया, ते काय चुकीचं दाखवत तर साहित्य प्रकार म्हणून घ्या ना. तोच माणूस समोर बसला ना, तो आपलाच माणूस त्या लिहून देऊ होतो ना. आणि जे असे म्हणतात ना
की बाबा नाही दुधा घेताचं दाखवता. त्यांनी मनातल्या मनात घरच्या देवा घगडे हात लावून सांगायचं अमावश्यक तिच्या नारळ नाही फोड नाही म्हणायचं. अरे कोणी सांगायला याच्यात एक विषय सांगतो की आज आता पत्रकार म्हणून माझी नजर होती. मला सकाळपासून निम्म्यांचे मेसेज दिले ऋषी येऊन मरणाची गर्दी आहे, हॉल कमी पडतात, आपण पाया पडतो. त्या साहित्य संमेलनात मला एक स्वतःला वाईट अनुभव आला होता. दुसऱ्या दिवशी दैनिक सामना त्याच कार्यक्रमातल्या काही साहित्यिकांनी हाताला धरून बातमी छापली, सभागृह ओस. पुढल्या वर्षी खिशात पैसे असूनही मी तो कार्यक्रम घेऊची हिंमत केली. मी ज्या माणसासाठी ज्या बोलीसाठी जर या कार्यक्रमात काही येऊ दे, गर्दी भरान वावडा या आपल्या श्रीमंतीचा लक्षण आहे. ही श्रीमंती जपूया. बाकी फेसबुकवर आपण असोच. धन्यवाद. आजच्या संमेलनांना मारून आता माका मारा, शब्दाने मारा. काय झालं असा कोकणचा विकास पर्यावरण ह्या विषयाचा गंभीर चर्चा चालली आहे मगापासून. मी खयतो असे सांगता मी जैतापूर अणुप्रकल्प जो असा तो जैतापूर अणुप्रकल्पाचा काय संबंध नाही. आता अर्धा मिनिट झाला. तो जो प्रकल्प असा तो माझ्या गावात तो मालवण गावात तो असा आणि 80% जमीन आम्ही खोत असो. गंगाराम गावात आम्ही खोत आहोत, मालवणचे खोत आम्ही 11 खोत असो आणि 80% जमीन ही गव्हाणकरांची असा. जैतापूर तो काय संबंध नाही. महेश मांजरेकर जैतापूरचं माझा नातेवाईक भंडारी असं माझं नातेवाईक होतं, दूरचं नातेवाईक होतं. गंमत अशी आहे आमच्या गावात माझ्याकडसून माका जेवण घालणारी जी बाई होती तिका तिच्या भावाक 1,40,00,000 मिळाले. ऐका मुद्दाम म्हणजे काळीच फाडणारा प्रकार आहे. मला दोन मला घाम फुटलो ऐकून या सगळ्या. काय चाललंय या जी बाई म्हणजे याचे गोळे विकून मातीचे गोळे विकून भिंती रंगवसाठी 2 रुपये कमवायची. तिचे 2 भाऊ सख्खे भाव मांगेरीवर कामाक होते. त्यांना 4,000 रुपये महिन्यात पगार. ते का किती मिळाले 1,40,00,000. ऐका शॉक बसेल तुम्हाला उडणार तुम्ही. आणि 1,40,00,000 मिळाले त्यांनी काय करू का मी सांगी अरे याचा विनियोग करू. सगळे आमचे बद्दल सगळे घरातले एका आमचे बद्दल मेलेले सुद्धा आणि जिवंत सुद्धा. आणि ते साक्षीदार मी असते. मी घेऊन गेलेलं का रत्नागिरी सगळ्यांकडे आमचे दातार मी होते. आता काय होत एकेकांनी काय 1,40,00,000 घरातल्या माणसामुळे काय विनियोग केला असताना कसा विनियोग केला हे केलं 6 महिन्यांनी गेले. ज्याचे डोळे म्हणजे डोकीवर 10 केस होते ते पण काळे रंगवले. अख्ख्या गावात कावळी झालेली. सगळ्यांनी काय केले सगळे दागी नेऊ. आणि जी बाई घरी मोडकरीत काम करायची काय करायची तिने काय करू द्या की महिला बसल्या सुसंस्कृत असतात. तुम्ही वॉशिंग मशीन घेतली हो. एकच सांगतो उदाहरण तुम्हाला 3 मिनिटात. वॉशिंग मशीन घेतली म्हणजे तुम्हाला काय केलं माझे ना माझ्या कमाल दुखून कपडे जमून नाही आता. आणि जेव्हा वॉशिंग मशीन डेमॉन्स्ट्रेशन करण्यासाठी कंपनीची माणसं येईल तर ते ताई पाणी खाया पाणी आणा. तर तिने 2 म्हणतं गलासा नको 2 बादले पाणी व्हाया का म्हणजे मशीन मध्ये पाणी टाकले कपडे किती दोघे. माका वाटलं तुमका जास्त ताण लागली की काय. माका अगोदर सांगायचं पाणी मशीन पाणी लागतं म्हणून वॉशिंग मशीन येऊन जाऊ तुमची मशीन. 14,000 घेतली मशीन. त्या सुमाने मला जेवण घालायची ती बाई 8,000 देऊन टाकली. ही मानसिकता आहे. काय हे शिक्षण मेन जर तुम्हाला पर्यावरण चालेल सगळं मेन साक्षरता पाहिजे सुशिक्षितता पाहिजे त्यात संस्कार येतील आणि संस्काराने हे सगळं घडेल पर्यावरण सगळं काय होणार नाही. धन्यवाद. गवणकर सरांनी खूप छान सांगितलं की साक्षरता पाहिजे पण ती फक्त शिक्षणातली साक्षरता असण्यापेक्षा ही अर्थसाक्षरता पण असायला हवी. शिक्षणाबरोबर जोपर्यंत व्यावहारिक ज्ञान येत नाही तोपर्यंत शहाणपण म्हणा किंवा श्रीमंती म्हणा ही येणार नाही. आपण जो परिसंवादाचा विषय घेतलेला होता की 2020 नंतरचा सिंधुदुर्ग कसा असेल 2020 नंतरचा सिंधुदुर्ग कसा असेल मला वाटतं हे तुम्ही इथे बसलेलेच लोक ठरवू शकता बाकी कोणी ठरवू शकत. आणि तुम्ही जर सुरुवात केला तुमचं कर्तृत्व बघून तुमचं यश बघून इतर त्या पाऊल वाट्यावर चालतो. होतंय कसं आहे की
जेव्हा 94%, 96% मार्क दिसतात 10वीच्या परीक्षेत, नंतर ती गुणवत्ता जाते कुठे ते समजत नाही. खूप लोक आता बोलत होते की मुंबईत येतात, मुंबईतून लोक गावी गेली पाहिजे. जोपर्यंत गावातल्या लोकांना, आमची जी भावंड आहे त्यांना समजत नाही की ह्या मातीमध्येच पैसा आहे आणि तो पैसा मला इथेच भेटेल, इतर ठिकाण नाही भेटणार, त्या दिवशी मुलं कशी नाही येतील मुंबईमध्ये, का पुण्यामध्ये जातील. मला कधी कधी कौतुक वाटतं. मी जेव्हा पहिली कार्यशाळा घेतली होती कोकणामध्ये ओरसला शरद कृषी भवनमध्ये, जवळजवळ 2000 लोकांची कॅपॅसिटी सुद्धा हॉल होता. पूर्ण राज्यभरातून मी त्या क्षेत्रातले तज्ञ बोलवले होते की फक्त 10,000 रुपये एकरी बांबू शेतीवरती खर्च करून आपण दरवर्षी लाख रुपये पुढची 40-50 वर्ष कशी कमावणार, कशा पद्धतीत आपण 10 शेणाने 1 बोकड घेऊन वर्षाला महिन्याला लाख रुपये कमवू शकतो, हे शिकायला राज्यभरातून 2000 लोक आली होती. दुर्दैव म्हणजे आपल्या सिंधुदुर्गातून, आपल्या कोकणातून मोजून 10 लोक होती. म्हणजे मी श्रीमंती शिकवतोय कोकणातल्या लाल मातीतली, शिकायला येतात जगभरातली लोक. आमचे लोक म्हणतात ढोका शिकवतो. ची अडचण आमची इथे होते. आज जी गोष्ट बांबू शेतीची मी बोलतोय, कुठल्याही वातावरणात खत नको, पाणी नको, कुठलंही तुमचं कीटकनाशक नको, कुठल्याही हवामानात फक्त पावसाच्या पाण्यावरती ती जगतात आणि दर वर्षाला आम्हाला डोळे झाकून लाख रुपये देतात. काहीही करायला नको. आणि हे तुम्ही मुंबईत राहून सुद्धा करू शकता. ज्या आंबा शेतीबद्दल आपण बोलतो त्याच आंब्याच्या शेतीमध्ये आपण 7 ते 8 हजार रुपये खर्च करून जर हळदीची लागवड केली आधुनिक पद्धतीने, तर आंब्याचं उत्पन्न लाख रुपये नसेल, पण हळदीचं उत्पन्न गॅरेंटेड 1.25 ते 1.5 लाख रुपये असेल. बरोबर बोलतो ना दादा सर? फक्त मेहनत किती माहिती आहे तीही सांगतो तुम्हाला. सुरुवातीला ट्रेडिशनल पद्धतीने जेव्हा हळद लागवड करायची तेव्हा 11,000 रुपये लागायचे. आता सरपंच बोलले की कोल्हापूर पासून कणकवलीपर्यंत पूर्ण उसाचा पट्टा आहे. तो उसाचा पट्टा येतोय का? आम्ही काय करत नाही. आमची जमीन ओस पडते तेव्हा सरकारची हिंमत होते की तिथे एखादे घाणेरडे प्रकल्प आणायचे जे आमच्या निसर्गाला घातक असते. ही शेकडो हजारो एकर जेव्हा पडीक जमीन राहते ना, तेव्हा कोणतरी त्याचा विचार करतो. तेव्हा मग आमच्या जमिनीची आम्हाला किंमत नाही, पण ते कोल्हापूर असेल, पुणे असेल, त्यांना समजतं की ही देवभूमी आहे, इथे 24 तास पाणी आहे, हवं तेवढं तिकडे शेती करता येते. ते इकडे येतात आणि आमची ऊस लागवड करतात. हळद लागवडीबद्दल सांगतो. मुंबईतली माणसं आता जवळजवळ ह्या वर्षी जवळजवळ 1700 लोकांनी आमच्या हळद लागवड केली. सगळे मुंबईकर साखरवाले. कार्यशाळेत आले, समजून घेतलं पारंपरिक पद्धतीने जी सांगली, कोल्हापूर, अमरावती या ठिकाणी जी हळद लागवड होते संपूर्ण महाराष्ट्रात, तिथे 11,000 रोपं लागतात. कोकण कृषी विद्यापीठाने खूप छान त्याचं संशोधन केलं. त्या मातृकंदाचे जे डोळे असतात ते कापून 8 तास 22 टन म्हणजे बुरशीनाशक असतं त्याच्यात ठेवतात आणि घरामध्ये जे कोटेड ट्रे असतात छोटे, त्या शेडमध्ये त्याची कोकोपीटवर लागवड केली जाते. मजा बघा, जेव्हा आपण सगळे मे महिन्यात गावी जातो ना तेव्हा हे काम करायचं. ती लागवड केल्यानंतर 1 दिवस आड करून त्याला झालेली पान द्यायचं, म्हणजे उन्हात पण जाळ नको. हे झाल्यानंतर फक्त महिनाभर ती रोपं मोठी होतात. ज्यावेळी पाऊस पडल्यावर तुम्ही गावात जाताच ना, लावणीत म्हणा किंवा मासे खाऊ म्हणा, त्यावेळेस फक्त ती जी रोपं तयार होतील त्याची फक्त रिप्लांटेशन करायचं. आणि त्यानंतर फक्त महिन्यातून एकदा किंवा 2दा देशी गायचं शेण आणि गोमूत्र करून त्याच्यात फक्त पाणी त्याला सोडायचं. त्याच्या पलीकडे काही करायचं नाहीये. 8 महिन्याची शेती आहे. फेब्रुवारी मार्च मध्ये जाऊन जेव्हा तुम्ही त्याची हार्वेस्टिंग करता, मित्रांनो मोजून ना 20 ते 30 दिवसाची पण ती शेती नाहीये, पण मिळणारं उत्पन्न 1 लाख रुपये हळदीतून तर आहेच. पण ती हळद लावल्यामुळे तुमची जी इतर शेती आहे, भात शेती आहे, काजू शेती आहे, आंबा शेती आहे, तिचंही उत्पन्न 30 ते 40 पट वाढतं. पण हे शिकायचं कोण? आम्हाला वाटतं की नोकरी आणि पैसा हा फक्त नोकरीमध्ये आहे, मुंबईमध्ये आहे, म्हणून आम्ही मुलांना कुठेतरी कॉम्प्युटरच्या कोर्स लावतो, कुठेतरी पर्सनल डेव्हलपमेंटचा कोर्स लावतो. पण खरा पैसा जर कुठे असेल तर तो मातीत आहे, आणि सगळ्यात जास्त पैसा जर तो कुठे असेल तो कोकणचा लाल मातीत आहे. आम्हाला तो ओळखायला हवा. सिंधुदुर्ग 2020 साली कसा असेल हे जर तुम्हाला ठरवून घ्यायचं असेल ना, तर तुम्हाला त्यापासून सुरुवात केली पाहिजे. आणि नुसतं अजून एक गोष्ट माझ्या लक्षात आली की आमची मुलं शेती का नाही करत आहेत. कारण भात शेतीमध्ये जास्तीत जास्त 4 ते 5 हजार रुपये इन्कम येणं एकरी. आंब्याची अवस्था अशी आहे की मुंबई परत हे परत 30 ते 40% आंबा जो तो डॅमेज होत जातो. मत्स्य शेतीबद्दल तर बोलायला खरं हे नाहीये. पण आपल्या इकडचे जे राजकीय नेते किंवा जे काही लोक आहेत
ती मला तेवढी सजग दिसत नाही. माफ करा, मी कुठल्या अजून पक्षात नाहीये, पण हे सांगतोय कारण मला एक सांगा, तुमच्यापैकी किती जण आज मालवणातून सिंधुदुर्गातून आले? जरा प्रामाणिकपणे हात वर करा. अच्छा, तुमच्यापैकी सगळ्यांकडे भात शेती किंवा काय ना काय पिकवतात? हॅलो, येस और नो? तुमच्यापैकी किती जणांनी पीक कर्ज योजनेचा फॉर्म भरलाय? मी फॉर्म भरला बोलला, पीक कर्ज विमा कंपनीकडे घेतलेले पैसे नाही विचारले, कारण फॉर्मच भरला नाहीये तर पैसे घेणार कुठून? मला सांगा, या राजकीय नेत्यांनी ऑफिसेस खोलण्यापेक्षा मी मुद्दामून साई, आम्ही मालवणी टीम असेल, सिंधुदुर्ग प्रतिष्ठान तुमची टीम असेल, जर सिंधुदुर्ग तुम्हाला श्रीमंत जो आज मनीवाड्यावर पोचणारा मुलूक म्हणून जो ओळखला जातो, चुकीची ओळख, ती जर श्रीमंत मुलूक म्हणून जर ओळखायची असेल ना, तरी तुमची जबाबदारी आहे. कारण तुमची पकड चांगली आहे, सगळी लाखो लोक एका फेसबुकवर आहेत. तुम्ही प्रत्येक तालुक्यात एक मदत केंद्र खोला. त्या मदत केंद्रातून जेवढे आपले शेतकरी आहेत, प्रत्येक घरी शेतकरी आहे, त्यांच्याकडे एक फॉर्म भरून घ्या. मग तो पीक कर्ज विमा योजना असेल, तो पीक कर्जाचा योजना असेल, गोपीनाथ मुंडे अपघाती विमा, अशा असंख्य योजना आहेत. आम्हाला पैसाच दिसत नाहीये तर आम्ही काय शेती करणार नाही, आमच्या मुलांना काय करायला लावणार? मी मागे जाधवराव सर, आपले अरुण काय नाव त्यांचं, मत्स्यायुक्त आपले वेदळे, हा हा वेदोळे, त्यांच्याकडे मी बसलो होतो. आज आम्ही भांडतोय की एकतर आम्हाला मत्स्य विद्यापीठ द्या, नाहीतर आमचा समुद्र किनारा नागपूरला घेऊन जा. ते फेसबुकवर लिहायला खूप बरं वाटतं, पण महाराष्ट्र शासनाच्या स्वतःच्या फक्त 32 योजना मला वाटतं नीलक्रांतीमध्ये आहे. सिंधुदुर्गातून किती अर्ज गेलेत माहिती आहेत का तुम्हाला? हॅलो, हाताच्या बोटावर मोजण्याएवढे पण नाही. हजारो करोडो रुपयाचा निधी परत पाठवला जातो, कारण कोकणातून आमच्या योजनेसाठी अर्ज देत नाही, ज्याच्यामध्ये 60 ते 70% सबसिडी असते. अजून एक गोष्ट सांगतो, आपण श्रीमंत होण्याची स्वप्न बघतोय, श्रीमंत होण्याची इच्छा करतोय, पण त्याच्यासाठी काय काम करतोय? तुमच्यापैकी किती जण कृषी विद्यापीठामध्ये जाऊन फक्त भेट तरी देऊन आले? मोजून 4-5 जण. कसे श्रीमंत होणार? जर आपली श्रीमंती, कोकणची श्रीमंती त्या कोकणच्या लाल मातीत आहे, तर त्या लाल मातीमध्ये काय पिकवायचं आणि पिकल्यानंतर कसं विकायचं हे जर आपण समजून घेत नसो, तर आपल्याला मुंबईशिवाय काय पर्याय? मग ती 8-12ची लोकल असेल किंवा 7-47ची असेल, तीच आपल्या नशीब आहे. कधी कधी लाजही वाटते त्या दिवा गाडीला बघून, त्यातल्या आमच्या माणसांची अवस्था बघून. मी कुठं खूप मोठा तत्वज्ञानी किंवा खूप मोठा उद्योजक असा नाहीये, मी तुमच्यासारखा सामान्य माणूस आहे. माझा भाऊ मागे विक्रांतचा म्हणता, विचारा जरा, उभा राहा विक्रांत, जरा जोरदार टाळा त्या विक्रांतसाठी वाजवा. आईच्या गळ्यात मंगळसूत्र नाही आणि म्हणून ती वट पौर्णिमेला जात नाही, म्हणून आम्ही लहान भावंड घरात रडत होतो. अशा परिस्थितीतून बाहेर आलो. आज घाटकोपरला जी लोक राहतात त्यांना विचारा, 10 वर्षापूर्वी मी तिथे भाजीच विकत होतो रस्त्यावरची. कुठलाही मनुष्य एकदम अचानक कोण मोठा होत नाही, त्याला सगळे टक्के टोमणे, सगळे ह्या गोष्टी अपमान सहन करून पुढे जावे लागतात. पण ती सहन करण्याचा संयम, ती निष्ठा असायला हवी. मी जे करीन ते चांगलं करीन. ही करता करता संघर्ष करता करता इथपर्यंत पोचलो. ज्या वेळेस LIC मध्ये गेलो 2001 मध्ये ना, तेव्हा मला वाटलं की यस, मी आता इथून काय करूया. पण करायचं तर त्यासाठी ते अपमान, आपल्या आई वडिलांनी, आपण कुटुंबाने जे अपमान झेलले आहेत त्या गरिबीमुळे, त्या लाचारीमुळे ना, ते इथे पोचत राहिले पाहिजे, तर श्रीमंत होता. आम्ही विसरण्यासाठी विसरून जातो. काय झालं आज माहित नाही, आज पुन्हा तीच गोष्टी, त्याच गजाली, त्याच गोष्टी सुरू आहेत. ते अपमान ज्या दिवशी पोचतील ना, त्या दिवशी तुम्हाला साक्षात परमेश्वर सुद्धा रोखू शकत नाही. LIC मध्ये पाऊल सापलं 2001 मध्ये. 2007-8 साली मी MDRT केली, COT केली आणि 2011 साली भारतातला नंबर 2चा इन्शुरन्स एजंट झालो. माझं वार्षिक उत्पन्न जे होतं ते 1.25 करोड रुपये होतं. LIC एजंट 35 लाख आहे. 35 लाखातून 2 नंबरला जायला ना काय मेहनत करावी लागते प्रत्येकाला माहिती आहे. मी माझं मोठेपण सांगत नाही, माझं कर्तृत्व सांगत नाही, मी फक्त हेच सांगतोय की श्रीमंती ही परिसंवादातून घडते, पण तिला एक निमित्त होतं. पण ती जर घडवायची असेल ना, तर ती तुमच्या माझ्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. आज शेळी पालनसारखा विषय असेल. सकाळी यादवरावांशी बोलताना बोललो, 20,000 कोटीची आपली अर्थव्यवस्था कोकणाची, सिंधुदुर्गाची. 20 लाख, 25 ते 30 लाख पर्यटक आपल्याकडे येतात. तेवढेच पर्यटक मला वाटतं केरळामध्ये आहेत.
थोडे जास्त असतील, मला वाटतं 40-45 लाख असतील. नाही, आपल्याकडे पिकनिकवाले काय येतात, कारण आम्हीच पिकनिकच्या मोडमध्ये आहोत. ते राज्य चालतं पर्यटनावरती, गोवासारखं राज्य चालतं, आमच्याकडे का नाही, कारण आम्ही त्यामध्ये घुसतच नाही आहोत. एक पॅशनेट होऊन काम करणं, एक झपाटल्याप्रमाणे काम करणं, ते आम्ही करू शकत नाही. मी मगाशी बोललो, ज्या परिस्थितीतून मी निघालो ना, जे आयुष्य मी वेचलंय ते लोकांना पडू नये म्हणून सुवर्ण कोकण सुरू केलं. नाहीतर करोडो रुपये चॅनलला पे करणारा एवढा वेळा माणूस मी नव्हतो. पण ती डोक्यात होतं की ही पेटी, हे सुके बांगडे, ही पुळी, हे मला जगाच्या पाठीवर न्यायचे होते. त्यावेळी खूप मला असं नाही की अचानक होतं, खूप आपल्याला विरोध सहन करावा लागतो. कोणाला वाटलं मी तिथे आता राजकीय पक्ष काढतोय, कोणाला वाटलं मी आता निवडणुकीला उभा लागतो. किती जणांनी आरोप केले की कोकणात जाऊन जमिनी विकत घेतोय. एक गुंठा देखील जमीन मी आजपर्यंत विकत नाही. पण झटत होतो, धडपडत होतो त्याच गोष्टीसाठी की त्या माणसाने मातीतली श्रीमंती ओळखावी. मग ते शेळी पालन असेल, कुक्कुटपालन असेल, मत्स्यपालन असेल, कृषी पर्यटन असेल. देवाने भरभरून मुक्त असे दिले, पण आम्ही मात्र कपाळ करण्याचे, जसे साहेब बोलले, हिरे संपत आले. त्या हिऱ्याची किंमतच नाही समजली. आज शेळी, मला सांगा ना, 10-20 लाख आपल्याकडे लोक येतात कोकणामध्ये, सिंधुदुर्गात. ते जेवायला तर हॉटेलमध्ये जातात ना, पिकनिकसाठी आले तरी. किती कोंबड्या हे लागतात, बकरे लागतात माहितीये तुम्हाला? 5 लाख बकरे लागतात. 5 लाख बकरे वर्षाला. हे विकत घेतले कोणाकडनं जात आहे? कोल्हापूरवरनं, संगमनेरवरनं. हे का तिथून घेतले जातात? कारण तुम्ही ते उत्पादित करू शकता. सगळी मी मोफत करेन तुम्हाला सर्वांना. तुम्हाला असेल, तुमच्या नातेवाईकांना असेल, कोकण कृषी विद्यापीठात मला वाटतं मुंड्याला येणाऱ्या पुढच्या ऑगस्टमध्ये मी तुम्हाला घेऊन जाईल. तिकडच्या तज्ज्ञांना तिथे बोलवी. मला वाटतं यादवराव पहिली वेळ कोकण कृषी विद्यापीठाशी मी तसा 5 वर्षाचा करार केला की माझ्या सुवर्ण कोकणच्या शिल्लकांना मातीतली श्रीमंती आत्मसात करण्यासाठी लागणारं सगळं एक्सपर्टीज असेल किंवा इन्फ्रास्ट्रक्चर असेल ते विनामूल्य द्यावं. जर तुम्ही सगळे तिथे येत असाल तर मी त्या विद्यापीठाशी बोलेन आणि तुम्हाला त्या मातीतली जी श्रीमंती आहे ती मुक्त असते तुमच्यापर्यंत. थँक्यू. मालवणी पोलीस साहित्य संमेलन आणि या संमेलनाचा विषय मालवणी 2020 नंतर त्याचं अध्यक्षपद मला आयोजन केलं, त्यामुळे पहिल्यांदा त्यांचं आभारी. आणि आता आपल्या जर चर्चासत्र चाललेलं होतं त्या चर्चासत्रामधले काही गोष्टी आपल्यासमोर सारांश मांडणं ही माझी जबाबदारी आहे. सुरुवातीपासून मी चालू करतो. जर सुरुवात जर आपण असेल तर मला वाटतं प्राध्यापक डॉक्टर सुहास पेडणेकर रिसेंटली आपल्या कोकणाविषयी अतिशय चांगलं समर्पक पॉझिटिव्ह अप्रोच गोष्टी बोललेल्या होत्या. त्याच करून आम्ही तो येतो की त्यांनी असं सांगितलं होतं की आता परब साहेब बोललेले होते की कौशल्य विषय याच्यासाठी आपण युनिव्हर्सिटीने चांगले पाय उचललेला आहे, तर ते कौतुकास्पद आहे. त्यामुळे ते त्या गोष्टी आहेत. दुसरी गोष्ट त्यांनी असं सांगितलं होतं की कोकणपट्टा किनारा मोठा, कोकण किनारपट्टा मोठा आहे आणि त्यासाठी विशेष अभ्यासक्रम आपल्या कोकणामध्ये चालू करायचं त्यांनी केलेला आहे. दुसरी गोष्ट अतिशय महत्त्वाचा मुद्दा जो ललित साहेबांनी उपस्थित केलेला आहे, हा सगळ्या प्रत्येकाच्या हृदयाचा विषय आहे. आणि जसं ऋषी देसाई यांनी पण उपस्थित केलेले जे विषय अतिशय आपल्याला म्हणजे मनाला लागणारे व्यवसाय. कारण त्या तुम्ही जर आता बघितलं तर मला ते पण त्याच्यात होते की एवढे कॉन्सन्ट्रेट करून बघतायत, लोक ऐकतायत, म्हणजे त्यांच्यामध्ये कुठेतरी इन्स्पायरिंग काहीतरी गोष्ट होत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये ही चळवळ मोठी होईल असं मला वाटतं ज्या सगळ्यांनी केलेलं आहे. तिसरी गोष्ट परब सरांनी आपले अनुभव मांडलेले आहेत इथे. त्या अनुभवातनं आपल्याला एक कोकणातला माणूस काय करू शकतो की त्यांनी आपल्यातनं उदाहरण दिलेला आहे आपल्यासमोर. आणि शेवटचा माझा शैक्षणिक विषय माझ्याकडे असलेला तो सांगतो आणि मी थोडंसं माझं भाषण संपवतो. शैक्षणिक ही सुद्धा एक चळवळ आहे. जसं आपण ह्या सगळ्यांचं बघितलं तसं एक कोकणामध्ये जर आपल्याला चांगलं काम करायचं असेल, म्हणजे चांगलं आपली मुलं बाहेर जाता का नॉर्मली काय होतं, मग अशी
सरांनी एक म्हटलं की 10वी-12वी भरपूर मुलं शिकतात आणि नंतर कुठेतरी गायब होतात, ती मुंबईला जातात. पण तसं नसून, तसं काय, पहिली गोष्ट आपण जे चौकटीमध्ये शिक्षण फक्त शाळेमध्ये दिलं जातं, ती चौकट कुठेतरी ओपन अप करायला पाहिजे. म्हणजे 8वी पासून स्किल एज्युकेशन आलं तर मुलं तिथेच रिटर्न होते. हा सगळ्यात मोठा बदल येणाऱ्या काळात व्हायला पाहिजे. आणि 1920 नंतर काय होईल तर मला वाटतं कोकणामध्ये बरेचसे बदल चालू आहेत. कारण का आता महामार्ग आलेले आहे, रेल्वे आपल्याकडे आलेली आहे, त्याच्यानंतर एअरपोर्ट्स पण येतो आहे. हा पुढच्या 20 वर्षाचा आहे. लगेच 2020 नंतर काय असं म्हणाल तर हा लगेच होणारा बदल नाही आहे. तर येणाऱ्या काळामध्ये अशा नवीन नवीन गोष्टी सिंधुदुर्गात येत आहेत. त्यामुळे शेवटचं त्यांनी जसं VCने कन्क्लूड केलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला सांगू शकतो की सिंधुदुर्ग हा सगळ्यात केंद्रस्थानी असेल. तसं मला पण तसं मी आश्वस्त आहे आजच्या चर्चासत्रामध्ये, सिंधुदुर्ग हा केंद्रस्थानी राहील. एवढं म्हणून माझं अध्यक्षपदी सांगतो. थँक्यू. पुस्तक आणि निधींना आम्ही देत आहोत. यानंतर पुस्तक आणि निधींना आम्ही देत आहोत. यानंतर कार्याध्यक्ष राजेश राणे करतील. त्यानंतर आम्ही हा जो कार्यक्रमाचा शोधनुष्य उचललं, त्या शोधनुष्याच्या दोरीला जेव्हा आम्ही हात घातला त्यावेळी आमच्या हाताला हात लावणारे सतीश परब यांचा आम्ही इथे सत्कार करू इच्छितो. मी राजेशजींना विनंती करतो की सतीश परब यांचा उचित सत्कार करावा. परबानी या शोधनुष्य आमच्या पोटात पडणार नाहीची काळजी घेतली आणि लोकांच्या पोटाची पण काळजी घेतली, त्याबद्दल त्यांना आम्ही धन्यवाद देतो. यानंतर मालवणी बोली साहित्य संशोधन केंद्राचे कार्याध्यक्ष सतीश लढ. तर पुस्तक आणि निधींना आम्ही देत आहोत. यानंतर त्यानंतर आमचे मित्र मुंबई इतिहासाचे संशोधक नितीनजी साळुंके त्यांचा सत्कार आहे. कार्यक्रम सूत्रे आता आम्ही ते समारोप करत आहोत. या सर्व वक्त्यांनी, त्यातले बरेच जण आमचे मित्रही आहेत, अभय भोसले साहेब गाडीवरून साथ आले, भोसले सर, त्याबद्दल त्या सर्वांचे आम्ही आभार मानतो. त्या सिंधुदुर्ग संस्थेतर्फे आणि मालवणी बोली साहित्य केंद्रातर्फे. आता मी तुमची सगळ्यांची सरची उपस्थिती एक अत्यंत आनंदाची आणि महत्वाची अशी गोष्ट असा सगळ्या व्यासपीठाकडे मी सांगू इच्छितोय की या आजच्या साहित्य संमेलनात आपण आदरणीय प्रश्नी नेरुळकर साहित्य नगरी असं नाव दिला. ते माझे स्वतःचे शिक्षक जे माझ्या PhDचे नाना रेफरी होते. कॅन्सर असताना सुद्धा तो माणूस पुण्यापर्यंत माझ्यासाठी इलो आणि म्हाका 1996 साली मालवणी भाषेवरची पहिली PhD दिली. त्या प्रश्नी नेरुळकरांचे बंधू प्रकाश श्रीधर नेरुळकर आपल्यामध्ये काहीतरी असत तर मी आमच्या संस्थेचे अध्यक्ष सतीश लढीत एका विनंती करतोय की त्याका मनाचं बुजरो म्हणून शाल आणि एक भेट वस्तू देऊची. प्रकाश श्रीधर नेरुळकर.
परशुराम नेरुरकरनी 1950 साधारण 50-52 साली दोडामार्ग पासून बेडशी दोडामार्ग पासून बांद्यापर्यंत लोकगीतं गोळा केली आणि कोकणी लोकगीता 1970 साली प्रकाशित झाली. जवळपास 300 लोकगीतं प्रश्नी केली. आज प्रश्नी आपल्याकडे नाही असत. कोकण रत्न असं पुरस्कार त्यांना मिळालो होतो. ते सर तुम्ही बोलणार का? तुम्ही या ठिकाणी उत्कृष्ट झाला आणि मला खूप बरं वाटलं. खरं तर तुमचे बंधू हे एक फार मोठं स्वप्न होतं आमचं आणि मी त्यांच्याशी तासनतास बोललेलो आहे. हो बरोबर हो. आणि माझ्याकडे त्यांची अमूल्य अशी काही धन्यवाद. परशुरामशी मी तासनतास बोललेलो आहे मालवणी साहित्यावर. तर भाग्य आहे आपलं की ज्यांच्या नाव ठेवलं ते परशुराम आले. दुसरे 2-3 सत्कार करणं हे माझं संस्थेच्या वतीने कर्तव्य आहे. त्यानंतर आपण सगळे दादांचा बुलंद मालवणी आवाज ऐकण्यासाठी सगळ्यांनी थांबायचं आहे. कारण आपण एक रीत मोडतो की अध्यक्ष पहिली 4 गाणी म्हणतात मालवणी. अध्यक्ष शेवटी माका थोडा अंदाज दिलेला असता. त्यामुळे अध्यक्षांची गाणी पहिली होती. नंतर आम्ही एक एक कविता सादर करतो. मी पण म्हणतो एक कविता सशाचे काल. तर या ठिकाणी सत्कार करू सिंधू प्रतिष्ठान सिंधुदुर्ग प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि माझ्या एका फेसबुकवरच्या छोट्याशा वाक्यात यंदाचं संमेलन मुंबईत घेऊचा काय तेवढंच वाक्य आणि ज्यांचं प्रतिसाद दिलो ते प्रकाश सरवणकर एका मी या ठिकाणी बोलवलं की त्यांनी सत्कार सतीश वळीकर आणि पुढच्या वर्षी येऊचा असा 7व्या संमेलनात घेऊचा असा. हो हो हॉल मोठं घेऊया नक्की. आता काही सुवर्ण कोकणचे दिवस असत भोसले हिस्ट्रीचे दिवस असत त्यामुळे खरंच आपण मोठा कार्यक्रम घेऊ शकतो. यानंतर दुसरे 2 सत्कार आवश्यक असतात ते म्हणजे एक या ठिकाणी उपस्थित असलेले ज्यांनी म्हणजे नेरुर या सगळ्या व्यापामध्ये मी शिरूरमध्ये राहतोय. सिंधुदुर्ग शिरूर आणि मुंबई असं त्रिकोण होतो. त्यामध्ये प्रत्येक दिवस 2 महिने बोलण्यात आलेला ते माझे मित्र राजेश राणे जे सिंधुदुर्ग प्रतिष्ठानचे आहेत. राजेश राणे यांचा सत्कार सतीश करतो. राजेशने खूप काम केलं. समन्वयाचं काम केलं. मी चिडलं सरवणकरांवर तर राजेश लगेच फोन करी की ललित सर का असा तुम्ही काळजी करू नको होता. तर या महत्वाचा होता. समन्वयाचं काम त्यांनी केला राजेश राणे. आणि आता मुंबईसारख्या ठिकाणी आम्ही मिटिंग नाही घ्यायची. मी शिरूरवर नाहीये आणि हे सगळे जळी सगळीकडे येईल. तर आमचे मित्र डॉक्टर सूर्यकांत राऊळ यांनी आपल्या खूप मोठा हॉल मिळवून दिल्याने त्याचप्रमाणे हॉल मिळवून देताना प्रयत्न केल्याने त्याचप्रमाणे बैठका जे झाले 2-4 बैठका झाले संयोजनाचे तर त्या बैठकीसाठी त्यांनी तर राहुल यांचं शाल फेरवली. दादा मडकेकर समोर या. आता संपूर्ण पुढचे 2 तास तुमचे असत. तर सूर्यकांत राऊळ यांनी आमका भरपूर मदत केलेली. मीटिंगच्या वेळी सगळी व्यवस्था चहा पाणी. काल आमची 7 जणांची त्यांनी राहण्याची सोय केली. नाहीतर माझ्यासमोरचा प्रश्न होता मी कुठे राहू. तर त्यांनी आपल्या घरी कुटुंबामध्ये राहण्याची आम्हाला दादा मडकेकर मी सतीश लळी सूर्यकांत राऊळने आम्हाला राहण्याची सोय केली. तर हे फार मोठं आहे. खरं तर मी सांगू शकतो की आमची जी संमेलनं होती ती कौटुंबिक होती आणि त्या कौटुंबिकच राहिली पाहिजे तशी ती राहिलेली आहे. तर मी सगळ्यांचं या ठिकाणी पुन्हा एकदा स्वागत करतो. यानंतर त्यानंतर काव्य संमेलनाचा कार्यक्रम आहे. तत्पूर्वी एक अजून 2-4 लोकांचा सत्कार घ्यायचा राहिलेला आहे. गोरे कशा होतात कंपनीचे गोरे इथे आलेले आहेत त्यांचा एक सत्कार करायचा आहे.
सर प्रतिष्ठानच्या वतीने कोकण मराठी साहित्य परिषदेचे मुंबई अध्यक्ष श्री शिवाजी गावडे सर इथे आलेले आहेत. शिवाजी गावडे सरांनी पुढे यायचं आहे. कोकण मराठी साहित्य परिषद मुंबई. कोकण मराठी साहित्य परिषद मुंबईचे शिवाजी गावडे. नाट्यलेखक आणि अभिनेते विठ्ठल सावंत इथे आलेले आहेत. विठ्ठल सावंत प्रकाश पुढे येत आहे. राजेश राणे यांनी सत्कार करायचा आहे. गुरुदास वागतेकर, कवी गुरुदास वागतेकर इथे आलेले आहेत. त्यांनी जरा पुढे यायचं आहे. चालेल तुम्ही. गुरुदास वागतेकर यांनी पुढे यायचं आहे. हॅलो, माझी कार्ड सगळ्यांना करून संपली आहे. माझा नंबर लिहून घ्या. माझं घाटकोरला ऑफिस आहे स्टेशन पासून जाऊ. माझा नंबर लिहून घ्या. 887 887 999 3 वेळा 9 3821 2221 ऑफिसचा नंबर आहे. 22 नंबर माझा आहे. 887 999 887 999 3822. सतीश परब नाव आहे. फक्त मालवण साहित्य संमेलन लिहा, लगेच येऊ. घाटकोपर स्टेशनला लागूनच माझं ऑफिस आहे. तुम्ही या तिथे. आपण जेवढे होईल तेवढे करूया. आणि प्रकाश जी आहेत सतीश परबांका गाठीत असेल तर आमका सांगा, आम्ही देतो. त्याच्यानंतर नागेश मरोळेकर हे गाव वातावरणाचे टायटल सॉंग त्यांनी दिलेलं आहे. ते नागेश मरोळेकर त्यांनी पुढे यायचं आहे. नृत्य दिग्दर्शक सदानंद राणे त्यांनी पुढे यायचं आहे. त्यानंतर श्रीमती अर्चना मटकर मॅडम, त्यांनी आम्हाला अत्यंत या कार्यक्रमात सहकार्य केलेलं आहे. अर्चना मटकर मॅडम, अर्चना मटकर मॅडम यांनी इकडे यायचं आहे. कोमसापचे अध्यक्ष मुंबई अध्यक्ष शिवाजी गावडे सुद्धा इथे आलेले आहेत. हॅलो, कोमसापचे मुंबई अध्यक्ष शिवाजी गावडे सर राजेश राणे त्यांचा सत्कार करतात. त्यानंतर काव्य संमेलन आपण सुरू करतोय. काव्य संमेलनाचे सूत्र
दादा मडकईकर. आता मी मेघा परब मॅडम यांचे आमंत्रित करतोय. त्यांनी काव्यसंमेलन सुरुवात करायची. नमस्कार. सकाळी 10:15 पासून सुरू झालेल्या या मालवणी कोळी साहित्य संमेलनाची उत्तरार्ध अतिशय छान पार पडलेला हा असा, त्यामध्ये थोडीशी गरमागरमी पण झालेली असा, तर या फ्री मालवणी एंटरटेनमेंट होता असं समजून एकदा जोरदार टाळ्या आपण दोन्ही संस्थांसाठी आधी देऊयात आणि लगेचच आपल्या काव्य संमेलनाकडे वळूयात. आजच्या काव्य संमेलनाचे अध्यक्ष असतात दादा मडके सर. ते खास सावंतवाडीतून इथे इलेले असतात. संभाजी सावंत सर सुद्धा उपस्थित असत. त्यांचाही दोन्ही संस्थांच्या वतीने मनपूर्वक स्वागत. हिंदू संस्कृतीप्रमाणे त्यांचा औक्षण सुरू असा. आपण टाळ्यांच्या गजरात या दोन्ही दिग्गज मालवणी कलाकारांसाठी जोरात टाळ्या वाजवूया, त्यांचं स्वागत करूया. दोन्ही मान्यवरांना मी व्यासपीठावर उपस्थित राहण्याची विनंती करते. ऋषिकेश राणे येतात. सरांना मी विनंती करते की या विद्यार्थिनीचा तिने सोशल मीडियावर आपल्या गावची प्रसिद्धी केली, शिमग्याच्या निमित्तानं तिका सत्कारित करूचा. कुमारी प्रियंका करंजे, आचरेगाव, रोमाट आणि खेळ दृश्य चित्रीकरणाचं लाईव्ह टेलिकास्ट तिनं सोशल मीडियावर केलेलं होतं. आजच्या साहित्य संमेलनाच्या निमित्ताने अशा विविध क्षेत्रातल्या आपली संस्कृती दर्शन आता मी आपल्या एका मालवणी प्रोग्राम असा आणि ह्या कन्सेप्शन पासून या डिलिव्हरी पर्यंत खायच्या ना खायच्या मार्गाने मी याच्याबरोबर असेल. त्यामुळे माझं सत्कार करायचं नाही किंवा मला काही बोलवायचं नाही परत परत सांगून सुद्धा दादा ऐका की नाही सर. नाही करा करा प्रेम करा. आणि काल कोणतरी मला म्हणाला तुम्ही हितचिंतक आहे तुमचे सगळे खूप म्हणून. जर आपण लोकांचं हित चिंतित केलं तर आपले हितचिंतक निर्माण होत जाणार याची मला खात्री आहे. काही काळजी करू नका. हितचिंतक मिळतात फक्त हित चिंतित त्या लोकांचं.